Good morning. In today's session, we are going to start for the equilibrium of force system. That is from the advanced technical training sessions from this engineering mechanics related to the or in the few of the civil engineering aspect. So firstly, we will try to know about what is meant by equilibrium. So force system, that part already we have studied. So what is meant by equilibrium, or when to say a particular object is in equilibrium? I will give you two examples. Suppose that a swing is there, and that swing is having the motion as a to and fro. Okay, backward and forward motion, but that motion is a non-uniform one. And another one is there, one electric pole is there. Electric pole is there, which is at a rest, which is not moving at all. Out of those two examples, which one is in equilibrium? Is that swing is in equilibrium, which is having non-uniform motion? Yeah, this electric pole, which is there at a rest, which is not moving, not sliding, it is in equilibrium. Who is in equilibrium? Electric pole is equilibrium. Electric pole is in a equilibrium. Why is it so? It is at a rest. तर या केस मध्ये मी तुम्हाला दोन एक्झाम्पल दिली होती. एक म्हणजे काय आहे, झोपाळा आहे. स्विंग म्हणजे झोपाळा, झोका म्हणतो आपण त्याला. तो झोक्याची मोशन मध्ये आहे झोका, तो पाठीमागे पुढे होतोय, पण त्याची जी मोशन आहे ती नॉन युनिफॉर्म आहे. म्हणजे काय होतंय, आपण पाहतो बऱ्याच वेळा, आपण एकदा जर का झोका दिला तर हळूहळू त्याची जी मोशन आहे ती मोशन हळूहळू कमी होत जाते. ती कंडिशन आहे, म्हणजे नॉन युनिफॉर्म मोशन आहे. आणि दुसरी जी कंडिशन सांगितली तुम्हाला मी, दुसरी कंडिशन काय सांगितली होती, तर इलेक्ट्रिसिटीचा पोल आहे. म्हणजे आपण रोडच्या साईडने किंवा शेतामध्ये वगैरे इलेक्ट्रिसिटीचे खांब बघतो, इलेक्ट्रिसिटीचे, बरोबर आहे का, लाईटचे खांब बोलतो आपण त्याला, पोल म्हणतो आपण. तो पोल आहे, तो पोल अजिबात मूव्ह होत नाही, रोटेट होत नाही, स्लाइड होत नाहीये, काहीच होत नाही. मग दोघांमधलं इक्विलिब्रियम मध्ये कोण आहे? तर याचं उत्तर आहे की इक्विलिब्रियम मध्ये असणारा म्हणजे तो जो पोल आहे तो इक्विलिब्रियम मध्ये आहे. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की तो पोल इक्विलिब्रियम मध्ये आहे म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, आणि तो झोपाळा इक्विलिब्रियम मध्ये नाहीये म्हणजे तो का नाही? Basic concept I would like to go for. What does it mean about equilibrium? Anyone? नेट फोर्स आहे तो 0 आहे. नेट फोर्स हा 0 आहे. कोणाचा रे बाळा? पोलवरचा. पोलवरचा ऍक्ट होणारा नेट फोर्स हा 0 आहे. ओके, ग्रेट. आणखी? ऍक्टिव्ह फोर्स आणि रिएक्टिव्ह फोर्स इक्वल. ऍक्टिव्ह फोर्स आणि रिएक्टिव्ह फोर्सेस एकमेकांना बॅलन्स करतात. ओके, म्हणजे रिझल्टंट 0 असं तुम्हाला म्हणायचंय. येस सर. म्हणजे रिझल्टंट 0 आहे म्हणजे त्याचं स्लाइडिंग होत नाहीये, डिस्प्लेसमेंट होत नाही, तो घसरत नाहीये, बरोबर? येस. ही एक कंडिशन झाली इक्विलिब्रियमची. ही कंडिशन इक्विलिब्रियमची एक कंडिशन झाली. दुसरी एक कंडिशन असणार आहे इथं की ज्याच्यामुळे तो पोल इक्विलिब्रियम मध्ये असं आपण म्हणतो. समेशन ऑफ मोमेंट ऑफ ऑल फोर्सेस इक्वल टू 0. समेशन ऑफ, वन सेकंड, मोमेंट ऑफ ऑल फोर्सेस. समेशन ऑफ मोमेंट ऑफ ऑल फोर्सेस अबाउट एनी पॉइंट ऑन दॅट पोल इज 0. म्हणजेच काय, थोडक्यात मराठीत सांगायचं म्हणजे त्या पोलचं रोटेशन होत नाही, तो फिरत नाहीये, स्वतःभोवती फिरत नाही किंवा दुसऱ्या कोणाभोवती फिरत नाही, किंवा त्याच्यावरती जी फोर्सेस ऍक्ट होत आहेत त्या फोर्सेसमुळे त्याचं रोटेशन होत नाहीये, तो फिरत नाही अजिबात. त्यामुळे तो पोल हा इक्विलिब्रियम मध्ये आहे. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं, नो रोटेशन, नो स्लाइडिंग, घसरत नाहीये, फिरत नाहीये, त्या कंडिशन मध्ये आपण काय म्हणणार, तर त्याला आपण इक्विलिब्रियम मध्ये असं म्हणणार. हे आपलं झालं काय की बेसिक झालं, म्हणजे ढोबळपणाने आपण म्हटलं याला. In general, we have defined what is meant by equilibrium. Now, there is to arise a conditions that forces acts in a 2 dimension, in a 3 dimension. If you consider once again that electric pole, I would like to go for the board herein. Okay, just a minute. I would like to go for. Just a minute. Now consider this is an electricity pole, okay, which is formed in earth. ग्राउंड मध्ये बरोबर त्याला व्यवस्थित ठेवलेला आहे.
and those are 3 guy wires we are considering. Let's say 2 wires considering 1, 2 and 3, and all 3 wires are having the force towards the right hand side. जे आपण त्याला तारा लावलेले आहेत त्याच्यामध्ये लावलेला फोर्स आपल्या बरोबर राईट साइडला आहे. तर राईट साइडला जाणार म्हटल्यानंतर काय होणार, इथं हा रिझल्टंट जो फोर्स आहे तो बरोबर राईट साइडला असेल, त्याचं जे काय मॅग्निट्यूड असेल ते, त्याच्यामुळे काय होणार, दिस पोल विल बी गेट पुश्ड और पुल्ड टुवर्ड्स द राईट हँड साइड. राईट साइडला तो ओढला जाणार. त्याच्यामुळे काय होणार, ड्यू टू दिस फोर्स, सपोज दॅट द रिझल्टंट फोर्स ऑफ दिस 3 वायर्स विल कन्सिडर ऍज अन आर. हा त्यांचा रिझल्टंट फोर्स आर एवढा आहे. हा कुठे ऍक्ट होणार आहे, कुठेतरी इथं ऍक्ट होतो समजा, मीन्स इट इज ऍक्टिंग ऍट दिस पॉइंट अँड द पोल इज एम्बेडेड इन अ सॉइल ऍट दिस पॉइंट. हा इथं एम्बेडेड केलेला आहे. म्हणजेच काय झालं, तर हा जो फोर्स आहे दॅट फोर्स इज ऍक्टिंग परपेंडिक्युलर टू दिस पोल ऍट अ सम डिस्टन्स फ्रॉम द ग्राउंड. की त्याचं काय झालं, हा जर आपण बरोबर वायर्स ह्या परपेंडिक्युलर घेतल्या तर या पॉइंट पासून ते इथपर्यंतचं परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. It means that what is going to happen now, this pole will try to rotate or pole will be get rotated in clockwise direction at this point. Soil च्या ठिकाणी तो clockwise direction असा रोटेट होईल आणि पोल आपला या साइडला टिल्ट होईल राईट साइडला. मग त्यासाठी काय केलेलं असते, तर तो रोटेट होऊ नये, टिल्ट होऊ नये म्हणून त्याला एक गाय केबल लावलेली असते, म्हणजे इकडच्या साइडला असा सपोर्ट लावलेला असतो. दिस इज अ सपोर्टिंग वायर माइट बी युअर सीन इन अ रियालिटी. तुम्ही प्रॅक्टिस मध्ये बघितलेलं असेल, तिथे मध्यंतरी एक असं चिनी मातीचा ब्लॉक असतो, जेणेकरून दोन्ही कॉन्टॅक्ट कट केलेला असतो, ब्रेक असतो. ओके, आता याच्यामुळे काय होणार आहे, तर जी काही रिझल्टंट फोर्स तुमचा या साइडला येत होता तो पूर्णपणे फोर्स कोण बॅलन्स करतोय, तर या वायर मधला किंवा या स्ट्रिंग मधला जो काही फोर्स असणार आहे, येणारा फोर्स आहे, तो काय करतो, तर हा फोर्स बरोबर तुमच्या रिझल्टंट फोर्सला बॅलन्स करतो. मी त्याला एफ असं. त्याच्यामुळे काय होणार आहे, हा जो तुमचा पोल होता तो पोल जो राईट साइडला तुमचा टिल्ट होणार होता तो राईट साइडला टिल्ट होणार नाहीये, झुकणार नाही उजव्या साइडला. मग काय होणार, तो त्याच पोझिशनला थांबणार. कशामुळे, आपण या साइडला त्याला दुसरा सपोर्ट लावला. कशाचा सपोर्ट लावला, स्ट्रिंग बांधली आणि त्या स्ट्रिंगने काय झालं, बरोबर जो फोर्स या साइडला जात होता तो बरोबर त्याने बॅलन्स केला. तर हा फोर्सचा इफेक्ट आता 0 झाला. म्हणजे काय होणार, पुन्हा एकदा आपण जर का या फोर्सला तो रिझॉल्व्ह केला तर याचा वाय कंपोनंट पर्टिक्युलर डाऊनवर्ड असेल आणि एक्स कंपोनंट बरोबर राईट साइडला असेल. या पॉइंटला याचा एक्स कंपोनंट जो असणार आहे फोर्सचा तो बरोबर लेफ्ट साइडला असेल. आणि हा इथून ते इथपर्यंत ऍक्ट होणार, म्हणजे त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स जे असणार ते या पॉइंट पासून ते इथपर्यंत असणार. आणि याच्यामुळे जी मोमेंट तयार होणार ती बरोबर आपली कशी असणार, अँटी क्लॉकवाईज मोमेंट असणार. आणि त्या अँटी क्लॉकवाईज मोमेंटचं मॅग्निट्यूड किती असणार रे, फोर्स एफ मुळे तयार होणाऱ्या मोमेंटचं मॅग्निट्यूड मी लिहिताना त्याला एम एफ असं म्हणतो. मोमेंट ड्यू टू दी अप्लाइड फोर्स म्हणतो आपण, सॉरी फोर्स इन द स्ट्रिंग म्हणतो. आणि ही मोमेंट कोणामुळे, रेड कलर वाली, दॅट मोमेंट इज ड्यू टू दी रिझल्टंट फोर्स आर. माझा प्रश्न असा होता की जी मोमेंट तयार झाली ह्या फोर्स एफ मुळे जो ह्या दोरीमधला आहे, ती मोमेंट कोणा एवढी असायला पाहिजे किंवा किती असायला पाहिजे, जेणेकरून हा जो आपला इलेक्ट्रिसिटीचा जो पोल आहे तो पोल हा आपला बरोबर इक्विलिब्रियमला असेल, म्हणजे नो रोटेशन नो स्लाइडिंग असेल. रिझल्टंटच्या मोमेंट, रिझल्टंटच्या मोमेंट एवढा म्हणजेच एम आर एवढा असायला पाहिजे आहे. म्हणजे जेवढा हा रिझल्टंट फोर्स या पोलला क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरवत होता किंवा फिरवण्याचा प्रयत्न करत होता, तेवढाच फिरवण्याचा प्रयत्न अँटी क्लॉकवाईज मध्ये त्या फोर्स एफच्या मोमेंटला करावा लागेल. तेव्हाच काय होईल, हे दोघं एकमेकांना बॅलन्स करतील आणि हा पोल आपला इक्विलिब्रियममध्ये येईल. सुरुवातीला काय झालं, रिझल्टंट जो होता त्या रिझल्टंटला या स्ट्रिंग मधल्या फोर्सने बॅलन्स केलं. म्हणजे काय झालं, आर इज इक्वल्स टू एफ झालं, बरोबर आहे का. आणि त्याच्यामुळे काय झालं, नो स्लाइडिंग झालं. तर हा इकडे जो टिल्ट होता तो टिल्टिंग बंद झालं, घसरणार नाही, तो वाकणार नाही, बेंड होणार नाही, या साईडला आहे तिथंच थांबणार. दुसरी केस काय होत होती, तर ह्या रिझल्टंटमुळे हा जो पोल आहे आपला तो या पॉइंटच्या भोवती फिरत होता, रोटेट होत होता. मग या अप्लाय होणाऱ्या फोर्स एफ मुळे काय झालं, तर त्याचं जे रोटेशन होतं ते रोटेशन ब्लॉक झालं, बॅलन्स केलं गेलं. म्हणजे सेकंड कंडिशन काय झाली, तर एम एफ इज इक्वल्स टू एम आर, मोमेंट ऑफ रिझल्टंट आर झालं. त्याच्यामुळे काय झालं, रिझल्टंट 0 झालं, मोमेंट 0 झाली. रिझल्टंट 0 झाला म्हणजे स्लाइडिंग होणार नाहीये, आणि मोमेंट 0 झाली म्हणजे काय झालं, तर त्याचं रोटेशन होणार नाही.
आणि ही कंडिशन ज्या वेळेस सॅटिस्फाय होते त्यावेळेस तो ऑब्जेक्ट हा इक्विलिब्रियमला असतो टेक्निकली. मग रिझल्टंट झिरो असण्यासाठी मग दोन कारण असतात. म्हणजे रिझल्टंट दोन पद्धतीने असतो. दोन टाईपच्या मेन फोर्स सिस्टम आपण डील करतो. एक म्हणजे 2 डायमेन्शनल आणि दुसरं म्हणजे 3 डायमेन्शनल. तर 2 डायमेन्शनल मध्ये काय राहतं, तर 2 डायमेन्शनल मध्ये फक्त एक्स आणि वाय ऍक्सिस असतं. एक्स आणि वाय प्लेन राहतो. दिस इज अ व्हर्टिकल वाय प्लेन अँड हॉरिझॉन्टल ऍज एक्स प्लेन. परंतु 3 डायमेन्शनल मध्ये काय राहतं, तर तिन्ही प्लेन्स असतात. एक्स प्लेन, सॉरी एक्झॅक्टली हॉरिझॉन्टल लाईन आलं नाहीये, जस्ट मिनिट आय विल गो फॉर दॅट वन्स अगेन. एक्स प्लेन, ओके, त्यानंतर तुमचा वाय प्लेन आणि हा तुमचा व्हर्टिकल वाला असा हा झेड प्लेन असतो. आणि ऑब्जेक्ट कुठे तुमचा इथं असतो आणि याच्यावरती तिन्ही डायरेक्शनला फोर्सेस ऍक्ट होत असतात. सपोज दॅट द ऑब्जेक्ट इज अ लाईक दिस, जस्ट अ मिनिट, असं सर्कल आहे आणि याच्यावरती तीन डायरेक्शन, एक्स डायरेक्शनला फोर्स आहे, वाय डायरेक्शनला आणि झेड डायरेक्शनला आहे. जर का अशी कंडिशन असेल तर त्या केसमध्ये बॉडी इक्विलिब्रियमला आणण्यासाठी आपल्याला तिन्ही ऍक्सिसचं किंवा तिन्ही कोऑर्डिनेट ऍक्सिसचं आपल्याला कन्सिडरेशन घ्यावं लागतं. मी एक्स वाय आणि झेड हे तिन्ही ऍक्सिस दाखवतो. हा आपला वाय ऍक्सिस कन्सिडर केलाय मी, हा झेड घेतलाय आणि हा एक्स घेतलाय. म्हणजे एक्स वाय हा हॉरिझॉन्टल प्लेन घेतला आणि झेड हा त्यांना परपेंडिक्युलर प्लेन घेतला. तर ज्या वेळेस आपण रिझल्टंट आर झिरो म्हणतो 2 डायमेन्शनला, जर का 2 डायमेन्शन मध्ये आर हा झिरो असेल तर कंडिशन काय राहते, तर समेशन फोर्सेस अलॉंग द एक्स ऍक्सिस, म्हणजे एफ एक्स लिहितो मी, एफ एक्स इज इक्वल्स टू झिरो राहतं आणि समेशन ऑफ फोर्सेस अलॉंग द वाय ऍक्सिस इक्वल्स टू झिरो राहतं. हे कोणासाठी झालं, हे 2 डायमेन्शनल कंडिशन साठी झालं, म्हणजे 2D फोर्स सिस्टम साठी झालं. 3D सिस्टम मध्ये काय असेल ते मग आता 3 डायमेन्शनल मध्ये जर का आर इक्वल्स टू झिरो आहे तर काय असायला पाहिजे मग, fx equal to 0, y equal to 0, fz equal to 0. राईट, एफ एक्स झिरो पाहिजे आहे. त्यानंतर ना एफ वाय म्हणजे समेशन ऑफ फोर्सेस अलॉंग द वाय ऍक्सिस झिरो पाहिजे आहे. आणि लास्टली समेशन ऑफ फोर्सेस अलॉंग द झेड ऍक्सिस ही सुद्धा कंपल्सरी झिरो असायला पाहिजे आहे. जर का ह्या तिन्ही कंडिशन सायमल्टेनियसली सॅटिस्फाय झाल्या, एफ एक्स एफ वाय एफ झेड झिरो, तरच रिझल्टंट आर हा झिरो, तरच आपला रिझल्टंट आर हा झिरो येतो. म्हणजे अनालिटिकली, म्हणजे जिथं आपण कॅल्क्युलेशन्स करतो त्या कॅल्क्युलेशन्स पार्ट मध्ये ऑब्जेक्ट हा आपला इक्विलिब्रियम मध्ये असेल 3 डायमेन्शनल फोर्स सिस्टम मध्ये, म्हणजे इथं आपली 3 डायमेन्शनल सिस्टम येते. कुठं, या केसमध्ये इलेक्ट्रिसिटी पोल, असं इलेक्ट्रिसिटी जो पोल असतो गाय वायर लावला तर तिथं 3 डायमेन्शनल फोर्स सिस्टम तयार होते, एक्स वाय झेड मध्ये येतो. मग तिथं कंपल्सरी रिझल्टंट झिरो पाहिजे आहे, म्हणजेच एफ एक्स झिरो पाहिजे, एफ वाय झिरो पाहिजे, एफ झेड झिरो पाहिजे आणि मोमेंट कंपल्सरी झिरो पाहिजे. तसंच 2 डायमेन्शनल मध्ये रिझल्टंट झिरो पाहिजेच पाहिजे, त्याबरोबर एफ एक्स आणि एफ वाय झिरो पाहिजे. तर आणखीन एक कंडिशन येते, आता इथं जी फोर्स सिस्टम तयार होतीये ती कोणत्या टाईपची फोर्स सिस्टम आहे रे, इथली जी फोर्स सिस्टम आहे हा फोर्स तुमचा समजा 1 आहे, हा तुमचा फोर्स 2 आहे, जस्ट मिनिट, दिस इज अ 2, दिस इज अ थर्ड वन आणि एफ म्हणजे मी त्याला फोर्थ फोर्स म्हणतो. ही जी 4 फोर्सेस मिळून जी ह्या पोलवरती ऍक्ट होत आहेत त्यांच्यामुळे तयार होणारी जी फोर्स सिस्टीम आहे ती फोर्स सिस्टीम कोणती आहे, कोप्लेनार कॉन्करंट फोर्स सिस्टम. कॉन्करंट आहे किंवा नॉन कॉन्करंट आहे रे, Non-concurrent. कॉन्करंट की नॉन कॉन्करंट, मीट ऍट अ सिंगल पॉइंट ऑल फोर्सेस. हा बरोबर आहे. जर का सगळे फोर्सेस एका पॉइंटला असतील, जे एका पॉइंट मध्ये पास होत असतील तर ते कॉन्करंट झाले. आता इथं जी आपली फोर्सेस आहेत या ठिकाणची, ही फोर्थ फोर्स जो आहे तो इथं टॉपला आहे, 1 वाला त्याचा थोडासा खाली आहे, 2 वाला त्याच्या खाली आहे आणि 3 वाला पुन्हा खाली आहे. मग ही सर्व फोर्सेस एका पॉइंट मध्ये ऍक्ट होत आहेत का, नाही. नाहीत होत. म्हणजे ही मग ही कॉन्करंट सिस्टम आहे का, नॉन कॉन्करंट. दिस इज अ नॉन कॉन्करंट सिस्टम. आणि ज्या ज्या वेळेस नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीम असते त्या वेळेस मोमेंट असते. नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीम असेल तर तिथं मोमेंट म्हणजे रोटेशन होतं, ऑब्जेक्ट फिरवला जातो. आणि ज्या ज्या ठिकाणी कॉन्करंट फोर्स सिस्टीम असते त्या त्या ठिकाणी
प्रत्येक वेळेस ऑब्जेक्ट हा फिरवला जात नाही. काय होतं, ऑब्जेक्टचं रोटेशन हे पूर्णपणे ब्लॉक. म्हणजे काय, समजा आम्ही एक एक्झाम्पल घेतो. समजा एक सर्कल आहे आणि या सर्कल वरती 3 फोर्सेस ऍक्ट होत आहेत. सपोज दॅट दिस इज अ फर्स्ट वन, ओके, दिस इज अ सेकंड वन आणि हिअर दिस इज अ थर्ड वन. ही 3 फोर्सेस ह्या सर्कल वरती ऍक्ट होत आहेत. आणि जर का ह्या तिघांचं मोमेंट आपण याच पॉइंटला घेतलं तर ते काय असणार आहे, ते कंपल्सरी 0 असणार आहे. 0. आता माझा प्रश्न असा आहे की या सर्वांची मोमेंट आपण या सेंटरला घेतली तर 0 का असणार? व्हाय इट इज अ 0? When a force is passing through the moment center, its moment about that point is always 0. व्हाय? अगदी बरोबर आहे, पण का? डिस्टन्स 0 असतं. डिस्टन्स 0 होत आहे, बरोबर आहे का? परपेंडिक्युलर डिस्टन्स 0 होत आहे. हे टेक्निकली झालं. जर का आपण कन्सेप्च्युअली बघितलं तर मोमेंट म्हणजे काय, रोटेशन आहे, बरोबर आहे. तर समजा आपण त्या सर्कलला बरोबर सेंटरला धरलं, इथं पकडलेलं आहे आणि या फोर्सने, एका फोर्सने आपण त्याला इकडे ओढतोय. त्यावेळेस इथं पकडल्यानंतर ना हा ऑब्जेक्ट हा रोटेट होईल की स्लाइड होईल रे? रोटेट होईल की स्लाइड होईल? स्लाइड. स्लाइड होणार. म्हणजे रोटेशनचा इफेक्ट हा पूर्णपणे 0 होणार, कारण ज्या पॉइंटला आपण धरलेला त्याला सेंटरला, तिथूनच तो फोर्स गेलाय. त्याच्यामुळे तो फोर्स काय करणार, तर ह्या ऑब्जेक्टला बरोबर राईट साइडला पुढे पुढे असा खेचत नेण्याचा प्रयत्न करणार आणि फिरवणार नाही अजिबात. परंतु तीच केस जर का समजा मी आणखी एक फोर्स घेतला, हा फोर्स मी इथं घेतला, असा हा टँजेन्शियल घेतला आणि आता मी ऑब्जेक्ट सर्कलच्या सेंटरला धरलं, सर्कल फिरेल की स्लाइड होईल रे? रोटेट होईल की स्लाइड होईल? रोटेट. रोटेट. रोटेट होईल. कुठपर्यंत रोटेट होईल? जोपर्यंत हा फोर्स इथपर्यंत येणार नाही, सर्कल इथपर्यंत येणार तोपर्यंत फिरेल, बरोबर आहे का? आणि ज्या वेळेस हा फोर्स इथं येईल, म्हणजे सर्कल फिरून बरोबर हा फोर्स ज्यावेळेस हॉरिझॉन्टल होईल इथं, त्यावेळेस नंतर ना ते रोटेट होणार नाही. मग काय होईल, ते बरोबर या साईडला असं खेचलं जाईल. म्हणजे काय होत आहे, ज्या वेळेस फोर्सचं लाईन ऑफ ऍक्शन हे मोमेंट सेंटर मधनं जातं, त्यावेळेस त्याची मोमेंट ही 0 होत आहे. म्हणजेच ज्या ज्या वेळेस फोर्सची लाईन ऑफ ऍक्शन ही मोमेंटच्या सेंटर मधनं जाते, म्हणजे जिथं आपण मोमेंट घेतोय त्या पॉइंट मधनं पास होते, त्यावेळेस तो फोर्स हा त्या बॉडीला त्या पॉइंटच्या भोवती फिरवू शकत नाहीये. तो तिला फक्त धरून पुढे ओढू शकतो किंवा खेचू शकतो किंवा पुढे ढकलू शकतो, जशी कंडिशन असेल त्या पद्धतीने. म्हणजेच कॉन्करंट सिस्टम जर का आपण बघितलं 1, 2 आणि 3 फोर्सेस इथं, तर त्या केसमध्ये कॉन्करंट सिस्टम मध्ये मोमेंटचा पार्ट येत नाही. परंतु जर का आपण ही 4ही फोर्सेस घेतली नॉन कॉन्करंट वाली, किंवा हिथली 4 फोर्सेस घेतली, तर तिथं मोमेंट येतं. म्हणजेच ज्या ज्या वेळेस फोर्स सिस्टीम ही कॉन्करंट असेल, ज्या वेळेस फोर्स सिस्टीम ही कॉन्करंट असेल, त्यावेळेस आपण मोमेंटचा विषय घेत नाहीये. त्यावेळेस आपण मोमेंट 0 आहे असं म्हटलं तरी चालतं, नाही म्हटलं तरी चालतं, कारण तिथं मोमेंट ही ऑलरेडी 0च असणार आहे. देयर इज नो इफेक्ट ऑफ अ मोमेंट. परंतु नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीमला बॉडी जर का इक्विलिब्रियमला असेल, तर त्या केसमध्ये मोमेंट ही कंपल्सरीली 0च असायला पाहिजे. नॉन कॉन्करंट सिस्टम मध्ये मोमेंट at any point must be 0. Then and only then we can say that object is in equilibrium. हे झालं आपल्याला इक्विलिब्रियम म्हणजे काय आणि कंडिशन आपण बघितल्या, अनालिटिकल बघितल्या. तर ग्राफिकल सिस्टीम मध्ये काय म्हटलं जातं की ग्राफिकल सिस्टीम मध्ये आपण काय करतो की फोर्सेसना वेक्टरने रिप्रेझेंट करतो आणि त्याचा रिझल्टंट काढतो. मग ग्राफिकल सिस्टीम मध्ये जी कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम राहते ती म्हणजे काय राहते, तर जो काय आपण फोर्स पॉलिगॉन काढतो किंवा फनिक्युलर पॉलिगॉन काढतो, तो फनिक्युलर पॉलिगॉन हा ऑटोमॅटिकली क्लोज व्हायला पाहिजे. आणि जर का तो फनिक्युलर पॉलिगॉन आपला ऑटोमॅटिकली क्लोज झाला, तर आपण काय म्हणणार, तर ती आपली सिस्टीम जी आहे फोर्सची ती पूर्णपणे इक्विलिब्रियम मध्ये आहे. म्हणजे ज्यावेळेस एकापेक्षा जास्त फोर्सेस त्या बॉडीवरती ऍक्ट होणार, म्हणजे फोर्स सिस्टीम ऍक्ट होणार आणि त्या सर्वांचा आपण रिझल्टंट जर का ग्राफिकली काढायला लागलो,
आणि ग्राफिकली काढत असताना जो आपण व्हेक्टर डायग्राम तयार करणार, ती व्हेक्टर डायग्राम किंवा फोर्स पॉलिगॉन किंवा फनिक्युलर पॉलिगॉन जो जनरेट होतो, तो जर का डायरेक्टली किंवा ऑटोमॅटिकली क्लोज झाला तर त्या केसमध्ये तो फोर्स सिस्टम ही आपली इक्विलिब्रियम मध्ये असं आपण म्हणतो. म्हणजेच देर इज नो रोटेशन, देर इज नो ट्रान्सलेशन. स्लाइडिंग होत नाहीये, रोटेशन होत नाहीये. दिस इज अबाउट द इक्विलिब्रियम and conditions of a equilibrium. Okay, now we'll go for the next part. The definition is there of equilibrium forces. Now I don't feel so that it is required to go in the details of the definition. Definition तुम्ही लिहू शकाल, तुम्हाला जर का कॉन्सेप्ट कळले असेल तर तुम्ही तुमच्या लँग्वेज मध्ये लिहिलं तरी चालेल, काय हरकत. But I will go for that. Equilibrium forces, any system of forces that keeps the body at a rest, that is without rotation, without sliding, is said to be in equilibrium. That is, force system in equilibrium cannot affect the original or the previous state of the body. Okay, म्हणजेच जशी कंडिशन आपण पाठीमागे घेतली होती, आता इथं इक्विलिब्रियमचा पार्ट, इक्विलिब्रंटचा पार्ट मला सांगायचा राहून गेला तुमच्याकडे. जस्ट मिनिट, आय विल गो फॉर दॅट वन्स अगेन फॉर दॅट बोर्ड हिअर. तर या केसमध्ये ज्यावेळेस आपण R इज इक्वल टू F म्हणतोय, त्यावेळेस या फोर्स F ला आपण इक्विलिब्रंट फोर्स E असं म्हणतो. इक्विलिब्रंट फोर्स E असं म्हणतो. इक्विलिब्रंट फोर्स काय करतो, तर इक्विलिब्रंट फोर्स हा नेहमी ऑब्जेक्टला इक्विलिब्रियम मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर रिझल्टंट फोर्स काय करतो, तर नेहमी त्या ऑब्जेक्टला त्याच्या डायरेक्शन मध्ये पुश करण्याचा किंवा पुल करण्याचा प्रयत्न करतो. जर का बॉडीवरती ऍक्ट होणाऱ्या फोर्स सिस्टीमला रिझल्टंट असेल तर तो रिझल्टंट फोर्स हा नेहमी त्या बॉडीला त्याच्या डायरेक्शन मध्ये पुढे ढकलण्याचा किंवा ओढण्याचा प्रयत्न करतो. तर इक्विलिब्रंट फोर्स हा नेहमी त्या बॉडीला तिच्या मूळ अवस्थेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे रेस्टला आणण्याचा प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल, समजा एक कार बंद पडलेली आहे. युजली मी हेच एक्झाम्पल देतो क्लासमध्ये सुद्धा, अंडरस्टँड व्हायला सिंपल आहे. बंद पडलेली कार आहे आणि 4-5 जण आपण काय करतो, ती कार ढकलतोय, पुढे ढकलतोय. आता पुढे ढकलत असताना काय होणार, आपण 5 जणांनी जो लावलेला फोर्स आहे, तो व्हॉटएव्हर द फोर्स which is applied by 5 peoples, that force will have a resultant force. And what will happen now, due to that resultant force, the car will be get pushed in the direction of the applied force. म्हणजे ज्या डायरेक्शनला आपण 5 जणांनी जी कार पुढे ढकलतोय त्या डायरेक्शन मध्ये काय होणार, ती कार पुढे ढकलली जाणार. म्हणजे रिझल्टंट फोर्स काय करतो, इथं सर्वांचा 5 जणांचा मिळून तयार होणारा कंबाईन होऊन त्या कारला पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतोय. तेच आपण काय केलं, गाडीचा हँड ब्रेक लावला, त्या कारचा हँड ब्रेक लावला आणि आपण ढकलायला लागलो. आता जर का कारचा हँड ब्रेक लावला आणि आपण ढकलायला लागलो तर ती कार पुढे जाणार नाहीये. का जाणार नाहीये, कारण तिथं आता अपोजिट फोर्स आला. अपोजिट फोर्स कोण आहे, तर तो ब्रेकिंग फोर्स आहे. जर गाडीचा ब्रेक लावल्यामुळे काय झालं, डिस्क पॅक झाल्या, टायर तुझं हलणार नाही, जागेला तर फिरणार नाहीये. म्हणजे काय झालं, तिथं आपण जो जेवढा फोर्स लावतोय तेवढाच अपोजिट फोर्स ते ब्रेक देत आहे. आणि तो जो फोर्स आहे ब्रेकने दिलेला, तो फोर्स म्हणजे इक्विलिब्रंट झाला. तो इक्विलिब्रंट काय करणार, तर आपण त्या कारचं जी ओरिजिनल कंडिशन आहे, रेस्ट जी थांबलेली आहे, ती आपण ती डिस्टर्ब करतोय, तिला मोशन मध्ये आणतोय. परंतु तो ब्रेकिंग फोर्स म्हणजे इक्विलिब्रंट फोर्स काय करतोय, तर तिला तिच्या रेस्टच्या कंडिशन मध्ये ठेवण्याचा प्रयत्न. दिस इज अबाउट द रिझल्टंट अँड अ इक्विलिब्रंट. Okay, now we'll go for that is the equilibrium. Now here, a force that brings the system of forces in equilibrium is known as equilibrium, and it always equals to resultant, but it acts always in a opposite direction of a resultant and on the same line of action of a resultant. रिझल्टंटच्याच लाईन ऑफ ऍक्शन वरती ऍक्ट होणारा, रिझल्टंट एवढंच मॅग्निट्यूड असणारा परंतु डायरेक्शन अपोजिट असणारा फोर्स म्हणजे इक्विलिब्रंट फोर्स. आणखी एक एक्झाम्पल देतो, ते म्हणजे टग ऑफ वॉर, रस्सी खेचचा आपला गेम असतो. रस्सी खेचच्या गेम मध्ये जर का ती रस्सी कोणत्याच साईडला जात नसेल तर दोन्हीकडच्या टीमने लावलेला फोर्स हा सेम असतो. त्यामध्ये एका साईडचा जर का आपण रिझल्टंट फोर्स म्हटलं तर दुसऱ्या साईडचा फोर्स बरोबर तो इक्विलिब्रंट असतो. म्हणजे त्या दोरीवरतीच ऍक्ट होणारा, त्याच डायरेक्शनला ऍक्ट होणारा, त्याच मॅग्निट्यूडचा फक्त अपोजिट डायरेक्शन असतो.
Now the next part related to the equilibrium we'll try to summarize. Now, if this is a body which is in equilibrium, then in that case, the magnitude of the force which is acting towards the right hand side must be equals to the magnitude of the force which is acting towards the left hand side. It means that to have this object is in equilibrium, when the magnitudes of those two forces must be equal. Okay, then and only then this object will be in equilibrium. So here we can say we are considering this as the active force F. Then this will be F as a resultant force or a single force we can say. Then this will be the equilibrium force of this force F. या फोर्स F चा हा इक्विलिब्रियम फोर्स असणार आहे, जेणेकरून ही बॉडी बरोबर इक्विलिब्रियमला असेल. म्हणजे काय झालं इथं दोघांची लाईन ऑफ ऍक्शन जी आहे ती सेम आहे, एकच लाईन ऑफ ऍक्शन हॉरिझॉन्टल आहे. एक जण राईट साइडला ऍक्ट होतोय, दुसरा लेफ्ट साइडला ऍक्ट होतोय. आणि आणखीन काय होतंय तर दोघांचं जे मॅग्निट्यूड आहे राईट साइडचं आणि लेफ्ट साइडचं ते मॅग्निट्यूड दोघांचं कसं आहे तर दोघांचं मॅग्निट्यूड हे सेम आहे. त्या केसमध्ये काय होत होतं, त्या केसमध्ये हा ऑब्जेक्ट हा आपला बरोबर इक्विलिब्रियम मध्ये राहतो. ओके, टग ऑफ वॉर मध्ये ज्या वेळेस दोरी कोणत्याच बाजूलाच खेचली जात नसेल त्या केसमध्ये आपण काय म्हणणार तर इकडचे राईट साइडचा फोर्स आणि लेफ्ट साइडचा फोर्स हे दोघं सेम आहेत, दोघांना एकमेकांना बॅलन्स करतात आणि ऑब्जेक्ट हा बरोबर आपला इक्विलिब्रियमला राहतो. मग पुढचा टाइप पार्ट येतो तो म्हणजे टाइप्स ऑफ इक्विलिब्रियम. कोणकोणते टाइप आहेत तर महत्वाचे 3 टाइप राहतात, स्टेबल, अनस्टेबल आणि न्यूट्रल इक्विलिब्रियम. तर स्टेबल इक्विलिब्रियम मध्ये ऑब्जेक्ट कधी म्हणायचं किंवा अनस्टेबल इक्विलिब्रियम मध्ये कधी म्हणायचं किंवा न्यूट्रल इक्विलिब्रियम मध्ये कधी म्हणायचं. स्टेबल इक्विलिब्रियम मध्ये काय होतं, जर का एखादा ऑब्जेक्ट जर का स्टेबल इक्विलिब्रियमला असेल किंवा तो आहे असं कधी म्हणणार आपण तर त्याला जर का आपण स्लाइटली पुश केला म्हणजे थोडंसं आपण जर फोर्स लावला त्याचं इक्विलिब्रियम लॉस होतंय, म्हणजे तो मोशन मध्ये येतो आणि नंतर ना फोर्स काढून घेतला की तो पुन्हा एकदा आहे त्या पोझिशनला येतो, तो पुन्हा एकदा त्याच्या आहे त्या पोझिशनला येतो, त्याला म्हणायचं स्टेबल इक्विलिब्रियम. मीन्स अ बॉडी इज सेड टू बी इन अ स्टेबल इक्विलिब्रियम इफ इट रिटर्न्स बॅक टू इट्स ओरिजिनल पोझिशन आफ्टर अ स्लाइट डिस्प्लेसमेंट फ्रॉम इट्स ओरिजिनल पोझिशन. जर स्वतःच्या पोझिशन पासून जर का आपल्याला स्लाइट डिस्प्लेसमेंट दिली तर तो पुन्हा जर का त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येत असेल तर त्याला म्हणायचं स्टेबल इक्विलिब्रियम. फॉर एक्झाम्पल आपण जर का एखादं पॅन घेतलं आणि त्या पॅन मध्ये मार्बल्स घेतला, आपण काय केलं एक पॅन घेतलेला आहे, समजा आपण काय म्हणतो आपण त्याला तवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय केलं आपण मार्बल्स घेतले म्हणजे गोट्या घेतलेल्या आहेत आणि काय केलं आपण त्याला डिस्प्लेस केलं. त्यांना डिस्प्लेस केलं की काय होतं ते थोड्याशा स्लाइड होतात आणि पुन्हा आहे त्या पोझिशनला येतात. तो ऑब्जेक्ट काय होतो पुन्हा त्या आहे त्या पोझिशनलाच येतो, त्याला म्हणायचं स्टेबल इक्विलिब्रियम. हिअर आय हॅव शोन हिअर दिस इज अ पॅन, हे पॅन आहे, ही मार्बल आहे, हिला काय केलं आपण स्लाइड डिस्प्लेस केलं, थोडंसं या साईडला डिस्प्लेस केलं आणि सोडून दिलं, फोर्स काढून घेतला, पुन्हा काय होणार आहे की पुन्हा एकदा इकडच्या साईडला जाऊन पुन्हा आहे त्या ओरिजिनल कंडिशनला येऊन थांबणार, त्याला म्हणायचं स्टेबल इक्विलिब्रियम ऑफ अ ऑब्जेक्ट. थोडासा डिस्प्लेस केला पुन्हा त्याच पोझिशनला येऊन थांबला त्याला म्हणणार आपण स्टेबल इक्विलिब्रियम. पुढचा अनस्टेबल इक्विलिब्रियम. अनस्टेबल इक्विलिब्रियम मध्ये काय होतं तर ऑब्जेक्टला डिस्प्लेस केलं तर आपल्याला पॅन आहे त्याच्या फक्त आपण उलट केलं तर त्या पॅनला आपण उलट केलं आणि ती मार्बल काय केली आपण तर बरोबर टॉपवरती ठेवली आणि तिला स्लाइड डिस्प्लेस केलं, ती मार्बल पुन्हा इथं आहे त्या पोझिशनला येऊ शकेल का रे परत? इज इट पॉसिबल फॉर दिस मार्बल टू कम अगेन टू इट्स ओरिजिनल पोझिशन? येणार नाहीये ती, बरोबर आहे का? मग ती काय होते हळूहळू आहे तशीच पुढे पुढे जाते आणि कुठेतरी जाऊन थांबते ती, नेक्स्ट पोझिशन कुठेतरी अक्वायर करते इक्विलिब्रियमची. दॅट कंडिशन इज कॉल्ड एज अ अनस्टेबल इक्विलिब्रियम. अ बॉडी इज सेड टू बी इन अनस्टेबल इक्विलिब्रियम इफ इट डझंट रिटर्न बॅक टू इट्स ओरिजिनल पोझिशन. त्याच पोझिशनला परत येत नाही बट इट हिल्स फर्दर, पुढे पुढे जात जाते, त्याला म्हणायचं अनस्टेबल. आणि तिसरा पार्ट म्हणजे न्यूट्रल इक्विलिब्रियम. न्यूट्रल इक्विलिब्रियमला काय होतं समजा तो साधारणतः हॉरिझॉन्टल सरफेस मध्ये होतो. म्हणजे काय हॉरिझॉन्टल सरफेसला गाडी बंद पडलेली आहे रस्त्यावरती, बंद पडली म्हणजे जागेला थांबली इक्विलिब्रियम मध्ये, आपण थोडीशी ढकलली काय होणार पुढे जाऊन ती दुसऱ्या पोझिशनला जाऊन थांबणार, दुसऱ्या पोझिशनला जाऊन ती इक्विलिब्रियम अक्वायर करणार, त्याला म्हणायचं न्यूट्रल इक्विलिब्रियम. मीन्स
A body is said to be in a neutral equilibrium if it acquires a new position of equilibrium after a slight displacement. ती मूळ अवस्थेला किंवा आहे त्या पोझिशनला आली नाहीये, ती पुढे गेली आणि पुढे जाऊन थांबली. पुढे जाऊन तिने इक्विलिब्रियम ऍक्वायर केलं, थांबली म्हणजे इक्विलिब्रियमला झाली. तर त्या कंडिशन मध्ये आपण काय म्हणणार, त्याला न्यूट्रल इक्विलिब्रियम म्हणणार. स्टेबल मध्ये काय होत होतं, आफ्टर डिस्प्लेसमेंट पुन्हा आहे त्या पोझिशनला येत होतं. अनस्टेबल मध्ये पुढे पुढे जाऊन कुठेतरी लांब जाऊन थांबणार होतं. आणि न्यूट्रल मध्ये काय होतंय, थोडंसं डिस्टन्स कव्हर होत आहे आणि पुन्हा एकदा ऑब्जेक्ट नवीन पोझिशन ऑफ इक्विलिब्रियम आहे त्याच प्लेन मध्ये, हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये किंवा वर्टिकल जो काय असेल तो त्या प्लेन मध्ये त्याची नवीन इक्विलिब्रियम कंडिशन ऍक्वायर करतो. दिस इज अबाउट दी टाइप्स ऑफ इक्विलिब्रियम, स्टेबल, अनस्टेबल आणि न्यूट्रल. Now I would like to give one of the example. You have to tell me that it falls under which category. A swing is an example of which type of equilibrium. झोका कोणत्या इक्विलिब्रियम मध्ये येतो? स्टेबल इक्विलिब्रियम. स्टेबल इक्विलिब्रियम मध्ये. ओके. डोंगरावरून ढकलून दिलेला दगड. अनस्टेबल. अनस्टेबल इक्विलिब्रियम. अनस्टेबल इक्विलिब्रियम मध्ये आहे. तुम्हाला लहान मुलांचा ते घोडा माहितीये का रे, ते पाठीमागे पुढे करतात बघा, टो आणि फोर करतात. ओके चलो, हा ह्याचं घ्या, पेंड्युलम. स्टेबल. हा राईट, तो स्टेबल मध्ये येतो. घोड्याचे एक्झाम्पल स्टेबल मध्ये येतं. पेंड्युलम. स्टेबल इक्विलिब्रियम. स्टेबल इक्विलिब्रियम. ओके. A vehicle moving on a sloping ground in a downward direction. एक डोंगर आहे, डोंगरावरनं उतार आहे खाली, रस्ता चांगला आहे, गाडी बंद केलेली आहे परंतु ती खाली यायला लागली. Unstable equilibrium. Okay. Then football, after kicking it. Unstable, sir. Unstable. Football after kicking it. Stable, unstable, neutral. Unstable. Unstable. Can you give me any example of a neutral equilibrium? न्यूट्रल इक्विलिब्रियमचं एखादं एक्झाम्पल सांगू शकाल का? मी एक सांगितलं होतं, बंद पडलेली कार आहे, आपण थोडीशी ढकलली, ती पुढे जाऊन थांबली. त्याच रस्त्यावरती 1 मीटर 2 मीटर अंतर कव्हर केलं, ती जाऊन थांबली पुढे. दिस इज वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ न्यूट्रल इक्विलिब्रियम. अदर दॅन दिस, any example of a neutral equilibrium? Anyone? सर, आपण फुटबॉल हॉरिझॉन्टल प्लेन वर किक केलं तर ते न्यूट्रल इक्विलिब्रियम आहे ना? Right. One of the example. Great. Next is the principles of equilibrium. 2 force, 3 force आणि multi force असतात साधारणतः. So 2 force principle means what? If the object is in equilibrium under the action of 2 forces, then those 2 forces must be equal, opposite, and they must act on the same line of action. Then and only then we can say that the object is in equilibrium. म्हणजे काय, जर का एखाद्या बॉडीवरती 2 फोर्सेस ऍक्ट होत असतील आणि ती बॉडी जर का इक्विलिब्रियमला असेल, तर त्या केसमध्ये ऍज पर 2 फोर्स प्रिन्सिपल आपण ती इक्विलिब्रियम मध्ये आहे असं म्हणणार. कधी तर ती 2 फोर्सेस ऍक्ट होत असताना त्याच्यावरती ऍक्ट होणारा जो फोर्स आहे, दोन्ही साइडला ऍक्ट होणाऱ्या फोर्सचं मॅग्निट्यूड सेम असायला पाहिजे, एकाच लाईन ऑफ ऍक्शन होती पाहिजेत आणि दोघं एकमेकांना अपोजिट पाहिजे, तेव्हा ती बॉडी इक्विलिब्रियम मध्ये असते. तिला आपण
टू फोर्स प्रिन्सिपल असं म्हणतो. एनी एक्झाम्पल ऑफ अ टू फोर्स प्रिन्सिपल? एनी एक्झाम्पल, प्रॅक्टिकल एक्झाम्पल? Tug of war. In case of a tug of war, if only two people are there, only two people are involved, means one at the left hand side and another one is at the right hand side, or same number of people are involved, but they are going to have a collinear force system. Means towards the left hand side we'll consider as one of the resultant force, and towards the right hand side we'll consider one of the resultant force. And if those two resultant forces acting towards the right and left are having the same magnitude, then in that case this tug of war will not move, and we can say that the tug of war is in equilibrium by a two force principle. झिपलं? सर्वांना झिपले का? अरे कळलं का सर्वांना? रिपीट करा सर. एखादा ऑब्जेक्ट जर का इक्विलिब्रियम मध्ये असेल, कधी त्याच्यावरती दोन फोर्सेस ऍक्ट होत असताना, तर टू फोर्स प्रिन्सिपल काय सांगतो, तर तो ऑब्जेक्ट इक्विलिब्रियम मध्ये आहे याचा अर्थ असा की ती दोन फोर्सेस एकाच लाईन ऑफ ऍक्शन वरती ऍक्ट होतात, दोघांचं मॅग्निट्यूड सेम असतं आणि दोघं एकमेकांना अपोजिट असतात. म्हणजे काय केलंय, समजा हा दगड आहे, हा एक स्टोन आहे, या स्टोनला आपण दोन स्ट्रिंग लावले, एक लेफ्ट साइडला ओढणारी आहे, दुसरी राईट साइडला ओढणारी आहे. इकडच्या साइडला आपण फोर्स समजा 10 न्यूटन लावला आणि इकडच्या साइडला 10 न्यूटन लावला, आणि ती ती जी लाईन ऑफ ऍक्शन आहे कोणाची, ह्या दोघांची, ती लाईन ऑफ ऍक्शन एकच आहे. म्हणजे दोघांचं जी फोर्स आहे ते एकाच लाईन ऑफ ऍक्शन मधनं पास होत आहे, आणि ते त्याच्या सेंटर मधनं किंवा कुठूनही पास होते, काय फरक पडत नाही, कुठूनही पास होत त्याने. तर त्या केसमध्ये हा जर का ऑब्जेक्ट ह्या दोन फोर्सेस ऍक्ट होत असताना स्लाइड होत नाही, रोटेट होत नाहीये, तर त्या दोघांचं मॅग्निट्यूड सेम असायला पाहिजे, दोघं एकमेकांच्या अपोजिट असायला पाहिजे, आणि दोघं एकाच लाईन ऑफ ऍक्शन वरती असायला पाहिजे. तेव्हा त्या केसमध्ये आपण काय म्हणतो, तर त्या केसमध्ये आपण त्याला टू फोर्स प्रिन्सिपल प्रमाणे तो ऑब्जेक्ट हा आपला इक्विलिब्रियम मध्ये आहे असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल, समजा आपण बऱ्याच वेळा बघतो बघा की मी टग ऑफ वॉरचं एक्झाम्पल आपण घेतलेलं नाही का. अनदर एक्झाम्पल आय वुड लाईक टू गो फॉर, सपोज दॅट यू आर प्लेइंग अ क्रिकेट. बऱ्याच वेळा आपण क्रिकेटमध्ये खेळताना काय असतं आपलं की बॅटिंग करण्यासाठी आपली हे चालू असतं, मी बॅटिंग करणार चाललेलं असतं. समजा ही बॅट आहे, दिस इज नथिंग बट द बॅट. हे आपण या साईडला ओढतोय आणि आपला मित्र या साईडला ओढतोय. बॅट अजिबात डिस्प्लेस होत नाहीये, म्हणजे कोणीकडेच जात नाही, आपल्याकडेही सरकत नाहीये आणि त्या मित्राकडेही जात नाही. त्यावेळेस काय होणार, बॅट बरोबर आपले हॉरिझॉन्टल म्हणजे एकाने त्या बॅटचा हँडल पकडलेला असणार, आणि आपल्या मित्राने, म्हणजे आपण जर का हँडल पकडलेलं असेल तर मित्राने त्या बॅटचा बरोबर लोअर पोर्शन पकडलेला असणार, आणि दोघे अपोजिट साईडला ओढतोय, आणि बॅट अजिबात स्लाइड होत नाही, मूव्ह होत नाहीये, रोटेट होत नाही, काहीच होत नाही. त्या केसमध्ये कंडिशन काय असते, तर आपण लावलेला फोर्स आणि आपल्या मित्राने लावलेला फोर्स हे दोन्ही फोर्सेसचं मॅग्निट्यूड सेम असतं, आणि दोन्ही फोर्सेस एकमेकाच्या अपोजिट आहे, आणि दोघांची लाईन ऑफ ऍक्शन ही सेम आहे. त्यावेळेस ऑब्जेक्ट आपला बॅट फिरत बी नाहीये, म्हणजे रोटेटही होत नाहीये, आणि बॅट कोणाकडेच्या साईडला जात नाही. म्हणजेच काय झालं की दोघांनी लावलेला फोर्स मॅग्निट्यूड सेम झालं, दोन्ही फोर्सेस एकमेकाच्या अपोजिट लागले, आणि त्यांची लाईन ऑफ ऍक्शन ही सेम झाली. त्याच्यामुळे ती बॅट आपली इक्विलिब्रियमला आली, आणि त्या केसमध्ये आपण तिला म्हणणार की ती बॅट जी इक्विलिब्रियम मध्ये आहे ती टू फोर्स प्रिन्सिपल मुळे किंवा त्याप्रमाणे ती इक्विलिब्रियम मध्ये आहे. आलं लक्षात आता? अंडरस्टूड? येस येस सर. आता याच्या पुढचं जे येतं ते फोर्स प्रिन्सिपल, हे झालं टू फोर्स प्रिन्सिपल. ओके, म्हणजे नो स्लाइडिंग, नो रोटेशन आहे. ओके, तर थ्री फोर्स प्रिन्सिपल, समजा हे तीन फोर्सेस आहेत, F1, F2 आणि F3 आहेत. की तीन फोर्सेस एखाद्या बॉडीवरती ऍक्ट होत आहेत, आणि ती बॉडी इक्विलिब्रियमला आहे, नो रोटेशन, नो ट्रान्सलेशन, ती स्लाइड होत नाही, रोटेट होत नाही. तर कंडिशन काय असायला पाहिजे त्या तीन फोर्सेस बद्दलची, त्या तीन फोर्सेस बद्दलची कंडिशन काय असायला पाहिजे,
एनीवन? दोन फोर्सचा रिझल्टंट हा थर्ड फोर्स एवढा आला पाहिजे. दोन फोर्सेसचा रिझल्टंट हा थर्ड फोर्स एवढा आला पाहिजे. ओके, आणखी? आणि तो कसा ऍक्ट व्हायला? They should be always the concurrent forces. फोर्सेस शुड बी कॉन्करंट फोर्सेस. ओके, कॉन्करंट असल्यामुळे काय होईल रे बाळा? बरोबर आहे. कॉन्करंट असल्यामुळे काय? मोमेंटम झिरो. जे काय त्याचं Moment zero. राईट, मोमेंट झिरो झालं म्हणजे रोटेशन होणार नाहीये. आता आपल्याला स्लाइडिंग थांबवायचंय. मग कुणीतरी सांगितलं की दोघांचा रिझल्टंट, कोणत्याही दोघांचा रिझल्टंट हा तिसऱ्या फोर्स एवढा पाहिजे. पण तो कुठे ऍक्ट व्हायला पाहिजे रे? समजा F1 आणि F2 चा मी रिझल्टंट घेतला, तो F3 एवढा आहे आणि F3 च्या अलॉंगच ऍक्ट होतोय, तर हा ऑब्जेक्ट इक्विलिब्रियम मध्ये असेल का? मग नाही सर, अपोजिट डिरेक्शनला पाहिजे F3 च्या. F3 च्या अपोजिट डिरेक्शनला पाहिजे. म्हणजेच F1 आणि F2 चा जर का आपण रिझल्टंट फोर्स घेतला तर त्याचं मॅग्निट्यूड F3 एवढं पाहिजे, परंतु तो F3 च्याच लाईन ऑफ ऍक्शन वरती, परंतु अपोजिट डिरेक्शनला या साईडला ऍक्ट झाला पाहिजे. तेव्हाच हा ऑब्जेक्ट आपला इक्विलिब्रियम मध्ये असेल. मग जर का समजा मी रिझल्टंट फोर्स F2 आणि F3 चा घेतला तर तो कोणा एवढा असायला पाहिजे? F2 एवढा. F1 एवढा पाहिजे. आणि कोणाच्या लाईन ऑफ ऍक्शन वरती ऍक्ट व्हायला पाहिजे? मी रिपीट करतो. F2 च्या. मी क्वेश्चन रिपीट करतो. हा ऑब्जेक्ट पूर्णपणे मला इक्विलिब्रियम मध्ये पाहिजे, बरोबर? मग आपल्याला माहिती आहे दोघांचा रिझल्टंट तिसरा एवढा पाहिजे आणि तो तिसऱ्याच्या लाईन ऑफ ऍक्शन वरती, परंतु अपोजिट डायरेक्शनला पाहिजे. मग आपण काय म्हटलं पहिलं की F1 आणि F2 या दोघांचा रिझल्टंट घेतला आणि तो रिझल्टंट हा बरोबर F3 एवढा आला आणि F3 च्या लाईन ऑफ ऍक्शन वरती बरोबर अपोजिट डिरेक्शनला ऍक्ट झाला, तर तो अजिबात ऑब्जेक्ट स्लाइड होणार नाहीये, इक्विलिब्रियमला आहे. पहिली कंडिशन झाली. तर मी सेकंड कंडिशन काय म्हणतोय की मी F2 आणि F3 चा रिझल्टंट घेतला तर तो कोणा एवढा असायला पाहिजे आणि कोणाच्या लाईन ऑफ ऍक्शन वरती ऍक्ट व्हायला पाहिजे? F1. फोर्स F1 च्या. आणि जर का F1 आणि F3 चा रिझल्टंट घेतला तर F2. F2. F2 च्या लाईन ऑफ ऍक्शन वरती ऍक्ट व्हायला पाहिजे, F2 च्या अपोजिट ऍक्ट व्हायला पाहिजे आणि बरोबर तो F2 च्या मॅग्निट्यूड एवढा पाहिजे. ओके, म्हणजेच काय तर जर का बॉडी ही इक्विलिब्रियम मध्ये असेल अंडर द ऍप्लिकेशन ऑफ 3 फोर्सेस, then in that case the resultant of any two forces must be equal and opposite to the third force. त्याच्याच लाईन ऑफ ऍक्शन वरती पाहिजे, तेव्हाच ती बॉडी आपली इक्विलिब्रियम मध्ये येते. तर समजा या केसमध्ये as an ideal case I am considering F1 चं मॅग्निट्यूड 1 न्यूटन आहे, F2 चं मॅग्निट्यूड 1 न्यूटन आहे आणि F3 चं मॅग्निट्यूड ही 1 न्यूटन आहे. तिघांचं जे मॅग्निट्यूड आहे ते सेम आहे. तिघांचं मॅग्निट्यूड आहे ते सेम आहे. त्या केसमध्ये जर का बॉडी इक्विलिब्रियमला आणायची असेल तर त्या तिघांमधला किंवा कोणत्याही दोघांमधला ऍडजस्टंट अँगल किती असावा? 120. 120. 120. का बरं रे 120? मी क्वेश्चन रिपीट करतो आणखी एकदा. 3 फोर्सेस ऍक्ट होत आहेत बॉडीवरती, बॉडी इक्विलिब्रियम मध्ये आणायची आपल्याला किंवा आहे असं समजूया आपण. तिन्ही फोर्सेसचं मॅग्निट्यूड आपण सेम घेतलंय, 1 न्यूटन एवढं घेतलंय तिघांचं आणि बॉडी इक्विलिब्रियम मध्ये आहे. F1 या साईडला आहे, F2 या साईडला आहे आणि F3 या साईडला आहे. बॉडी नो रोटेशन नो ट्रान्सलेशन आहे, तर अँगल बिटवीन F1 F2 किती पाहिजे, अँगल बिटवीन F2 F3 किती पाहिजे आणि अँगल बिटवीन F1 आणि F3 किती पाहिजे, जेणेकरून नो रोटेशन. By Lami's theorem 120. By Lami's theorem 120. Okay, great. Anybody else?
120. 120. म्हणजेच या दोघांमधला जेवढा अँगल असेल तेवढाच या दोघांमधला असायला पाहिजे. तेव्हा काय होणार, हा आपला ऑब्जेक्ट हा बरोबर इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये येणार. दिस इज अबाउट 3 फोर्स प्रिन्सिपल. ओके, 2 फोर्स झाला, 3 फोर्स प्रिन्सिपल झाला. नाव विल गो फॉर दी समरायझिंग द थिंग्स. त्याच्यामध्ये आपण काय काय बघितलं, इक्विलिब्रियमच्या कंडिशन्स बघितल्या. त्याच्यामध्ये फर्स्ट कंडिशन काय राहते, रिझल्टंट फोर्स 0 पाहिजे, म्हणजेच समेशन fx 0 पाहिजे, समेशन fy 0 पाहिजे आणि मोमेंट ऑफ फोर्स 0 पाहिजे. कधी नॉन कॉन्करंट सिस्टम साठी. आणि जर का 3 डायमेन्शनल असेल तर fx fy आणि fz 0 पाहिजे. आणि 3 डायमेन्शन नॉन कॉन्करंट सिस्टम असेल तर त्या केसमध्ये कंपल्सरी मोमेंट mz ही सुद्धा mx my mz सुद्धा 0 पाहिजे आहे. दिस इज अबाउट दी कंडिशन्स. आता इथं समराइज केले कोप्लेनरला 2D. ओके, 2D आणि 3D मध्ये येणार या कंडिशन सगळ्या. आणि त्याच्यामध्ये समेशन fx 0 fy 0 r 0 fx fy fz 0 3 डायमेन्शनला. ओके, नॉन कोप्लेनरला r0 fx fy मोमेंट f0. नॉन कोप्लेनर नॉन कॉन्करंट पाहिजे इथं, नॉन कॉन्करंट म्हणायला पाहिजे होतं इथं. ओके, r0 समेशन fx fy fz 3 डायमेन्शन मध्ये येतं. r0 आणि समेशन मोमेंट अबाउट एनी पॉइंट मस्ट बी द 0 1. ओके, द फोर्सेस अप्लाइड नॉन अप्लाइड आय एम नॉट गोइंग इनटू द डेप्थ ऑफ दॅट. आपल्याला माहिती आहे अप्लाइड फोर्सेस म्हणजे एक्सटर्नल फोर्सेस असतात आणि नॉन अप्लाइड म्हणजे सेल्फ वेट असतं. The next most important point is about the reaction. So what do you mean by reaction firstly? Anyone? What is mean by a reaction? As per Newton's third law, for every action there is equal and opposite reaction. What is that reaction? Anyone? Reaction. The reactions adjust themselves to keep the body in equilibrium. Great. Reactions helps the bodies to maintain themselves in equilibrium. मग रिएक्शन कोण देतं रे? Who is to offer the reaction? Surface. सरफेस कोणाचा? समजा आपण जमिनीवरती उभा आहे. Who offers reaction? जमीन. जमीन रिएक्शन ऑफर करते की आपला पाय रिएक्शन ऑफर करतोय? जमीन. जमीन. अगदी बरोबर आहे, जमिनीने रिएक्शन दिली. आता दुसरी केस, समजा आपण आपल्या डोक्यावरती काहीतरी एखादं घेतलेलं ठेवलेलं, समजा आपली बॅग आहे कॉलेजची आणि आपण डोक्यावरती ठेवली. ऍक्शन कोण करते आणि रिएक्शन कोण करते? ती वस्तू आहे ते ऍक्शन करणार आणि आपलं डोकं आहे ते रिएक्शन करणार. मग इथं ऍक्शन आणि रिएक्शन जर का आपण बघितलं, समजा आपण जी बॅग आपल्या डोक्यावरती ठेवलेली आहे, आपल्या डोक्यावरती आपण जी बॅग ठेवलेली आहे तिथं जी ऍक्शन होतीये ती ऍक्शन समजा जर का 1 न्यूटन एवढी आहे आणि ऑब्जेक्ट हा इक्विलिब्रियम मध्ये आहे, तर रिएक्शनचं मॅग्निट्यूड किती असेल? 1 न्यूटन. 1 न्यूटन. डायरेक्शन काय असेल? Opposite to the Opposite to the applied reaction. force. Opposite to the applied force means applied force used to have an action, whereas opposite force to that used to have the reaction. Right? Means while walking on a road, our feet is to offer a action, is to do the action on the road, whereas the road surface offers the reaction to maintain its equilibrium. त्या रोडला त्याचं स्वतःचं इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी त्याने जी ऑपोजिट फोर्स दिला आपल्या पायाला, तो काय झाला? ती रिएक्शन झाली. आणि as per the Newton's third law, always the action is equals to a reaction. Okay, so reactions are the self-adjusting force, we can say. Okay, self-adjusting force
which is offered by the supporting surfaces on which the object is to rest, that is nothing but the reaction developed by other bodies which are in contact. म्हणजे ज्या बॉडीवरती आपण तो फोर्स लावतोय त्या बॉडीने जो अपोजिंग फोर्स दिला स्वतःच्या ते ऍडजस्टमेंट करण्यासाठी, त्या ऑब्जेक्टला आपण काय म्हणणार आहे, तर त्या ऑब्जेक्टला आपण त्या फोर्सला आपण रिएक्टिव्ह फोर्स किंवा रिएक्शन असं म्हणणार आहे. And Newton's, as per Newton's third law, always action is equals to reaction. Now the next part I would like to go for before proceeding to the gate questions. Supports, various types of supports and the reactions offered by them. Regarding the roller support, I would like to take an example of a wheel of a bicycle. Bicycle जो wheel आहे, that is nothing but the roller support. So whenever we are considering here I am shown here, this is a roller, बरोबर. आणि हे सायकलचं व्हील आहे समजा, आणि हे आपलं सायकलचं वरची येणारा पार्ट आहे. याच्यावरती जर का आपण फोर्स लावला, इन्क्लाइन फोर्स लावला, तर हे चाक काय होणार आहे, पुढे असं घसरत जाणार आहे. परंतु तोच फोर्स जर का आपण व्हर्टिकली डाउनवर्ड लावला तर चाक अजिबात हलणार नाही. इट मीन्स द roller support offers only one reaction which is perpendicular to the contacting surface. This is the characteristic of a reaction. That reaction always a perpendicular or normal to the contacting surfaces. जे काही contacting surfaces असतात त्या contacting surfaces ला reaction नेहमी perpendicular असते. मग इथं contacting surface कोणाचा आहे, तर रोलर आणि हा सरफेस. हा सरफेस कसा आहे, हॉरिझॉन्टल आहे, म्हणजे रिएक्शन कशी असणार, याला परपेंडिक्युलर म्हणजे व्हर्टिकल असणार, दॅट इज अ व्हर्टिकल. परंतु रोलिंग होत असताना रोलिंग साठी हे रिएक्शन देत नाहीये, इट ऑफर्स रोलिंग, हे सरळ घसरू देत आहे, परंतु असं व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट खाली जाऊ देत नाहीये. म्हणजे इट ऑफर्स ओनली वन रिएक्शन. सो नंबर ऑफ अननोन रिएक्शन्स इज ओनली वन. देन सिंपल सपोर्ट. सिंपल सपोर्ट जर का आपण बघितला तर सिंपल सपोर्ट हा पुन्हा एकदा आपला रोलर सारखाच राहतो. सिंपल सपोर्ट हा रोलर सपोर्ट सारखाच राहतो आणि तो पुन्हा काय करतो आपल्याला, तर फक्त एकच रिएक्शन देतो. तो काय करतो, तर नेहमी एकच रिएक्शन देतो आणि ती रिएक्शन सुद्धा कशी असते, नेहमी परपेंडिक्युलर टू द कॉन्टॅक्टिंग सरफेस असते. पुढचा येतो स्मूथ सरफेस आणि रफ सरफेस. स्मूथ सरफेस म्हणजे काय, एक ग्लास आहे, एकदम त्याचं नीटली फिनिशिंग केलेलं आहे, आणि त्या ग्लासवरून एखादा ऑब्जेक्ट आपण स्लाइड करा तर तो इझिली स्लाइड होतो, घसरून जातो. परंतु तोच ऑब्जेक्ट जर का आपण खडबडीत रस्त्यावरून किंवा मातीवरून ढकलण्याचा प्रयत्न केला, स्लाइड करण्याचा प्रयत्न केला, तर तो स्लाइड होत नाहीये. म्हणजेच काय होतं, तर स्मूथ सरफेस डझंट ऑफर अ फ्रिक्शन, ते फ्रिक्शन देत नाहीये. इट डझंट ऑफर्स अ हॉरिझॉन्टल रिएक्शन वी कॅन से, बट अ रफ सरफेस offers a reaction for the displacement over it, and that means it offers a reaction in a horizontal direction. रफ सरफेस बद्दल झालं, परंतु स्मूथ सरफेस मध्ये तशी रिएक्शन येत नाहीये. म्हणजे कुठली राहणार, फक्त आणि फक्त एक कॉन्टॅक्टिंग सरफेसला असणारी परपेंडिक्युलर रिएक्शन तेवढी एकच राहते, कोणाला, स्मूथ सरफेसला. परंतु तो जर का रफ सरफेस असेल तर रफ सरफेसला आपल्याला along with the vertical or along with the normal reaction there used to be a reaction along the contacting surface. That we'll see in the next part. Here rough surface is there. हा रफ सरफेस आहे, याच्यावर आपण स्लाइड करायला लागलो. ओके, तर ज्या वेळेस आपण हा रॉड आहे समजा, हा रॉड आपण इकडे खेचतोय, लेफ्ट साइडला खेचतोय त्याला, त्यावेळेस तो इझिली याच्यावरनं खेचला जाणार नाहीये. आपल्याला तो जो फ्रिक्शन आहे, जो अपोज करते सॉइल त्या रॉडला पुढे जाण्यासाठी, तो अपोजिंग फोर्स पेक्षा जास्त फोर्स लावावा लागेल, तेव्हाच तो काय होईल, असं या साइडला येईल. ऑलरेडी समजा आपला रोड आहे, हार्ड सरफेस आहे, आणि हार्ड सरफेस वरून आपण त्या रॉडला असं पुढे खेचत घेऊन चाललो आहे, त्यावेळेस काय होणार, तो रॉड जमिनीमध्ये घुसणारच नाहीये. कारण का, त्याला रफ सरफेस आहे, त्याच्यामुळे खालून रिएक्शन परपेंडिक्युलर टू सरफेस, कॉन्टॅक्ट सरफेसला ती आर लिहिली इथं. आणि इकडे पुढे जात असताना तो सहजासहजी पुढे जात नाहीये, म्हणजे त्याच्या मोशनला अपोज झाला, आणि त्या मोशनला अपोज होणारा जी रिएक्शन आहे तिला आपण फ्रिक्शन म्हणतो. आणि ती कशी असणार, ऑलवेज अपोजिट टू द डिरेक्शन ऑफ मोशन. मोशन लेफ्ट साइडला आहे, फ्रिक्शन राईट साइडला. म्हणजे रफ सरफेसने दोन रिएक्शन दिल्या, एक म्हणजे फ्रिक्शनल रिएक्शन ऑपोजिट टू मोशन, अँड अनदर वन इज द
reaction perpendicular to the contacting surface, and frictional reaction always is to be along the contacting surface. म्हणजे इथं along the x axis फ्रिक्शन आहे आणि along the y axis आपलं काय आहे तर along the आपला रिएक्शन y axis ला आहे आणि along the x axis ही फ्रिक्शन आहे. पुढचा म्हणजे आपला पिन जॉइंट और हिंज जॉइंट. हिंज म्हणजे आपण त्याला बऱ्याच वेळा बिजागिरी म्हणतो, दरवाजाला असते आपल्या पाठीमागे त्याची, किंवा आपल्या कंपासची जी कंपास पेटी जी असते आपली कंपासचा बॉक्स असतो, त्या कंपासच्या बॉक्सला वरचा पॅनल जिथं कनेक्ट केलेला असतो तिथं हिंज केलेलं असतं. त्या हिंजचं वैशिष्ट्य काय राहतं तर इट अलाउज रोटेशन, की त्याच्याभोवती रोटेट होऊ देतो, परंतु एक्स डायरेक्शनला म्हणजे हॉरिझॉन्टलला ते डिस्प्लेस होऊ देत नाहीये, व्हर्टिकलला डिस्प्लेस होऊ देत नाही. म्हणजे त्या पोझिशन पासून आपण ढकलायचं म्हटलं हॉरिझॉन्टली तर ते ढकलं जात नाहीये, किंवा व्हर्टिकली उभं खाली ढकलायचं म्हटलं तर ते उभं खाली ढकललं जात. म्हणजेच हिंज सपोर्ट जो आहे तो दोन रिएक्शन देतात, एक म्हणजे अलॉंग द प्लेन, दुसरी म्हणजे परपेंडिक्युलर टू द प्लेन. कोणता प्लेन? कॉन्टॅक्टिंग प्लेन. हा इथला कॉन्टॅक्टिंग सरफेस. इकडे आपण ढकलला सहजासहजी पुढे जात नाहीये, म्हणजे काय झालं रिएक्शन अलॉंग द एक्स ऍक्सिस झाली. ए ह्या पॉइंटला म्हणून ए एक्स लिहिलं, आणि खाली ढकललं खाली जाऊ देत नाहीये म्हणजे वाय डायरेक्शनला रिएक्शन आली म्हणून तिला वाय म्हटलं. पॉइंट ए ला आहे म्हणून तिला ए वाय म्हटलं. म्हणजे टोटल रिएक्शन किती दिल्या त्याने 2 दिल्या. परंतु जर का फिक्स्ड सरफेस असेल, जर का फिक्स्ड सरफेस असेल म्हणजे काय फिक्स्ड सपोर्ट आहे, म्हणजे काय केलं आपण कॉलम आहे आणि त्या कॉलमला आपण बीम कनेक्ट केला, कॉलमला आपण काय केलं बीम कनेक्ट केला, किंवा आपण काय केलं एक 2 वुडन प्लॅंक घेतल्या आणि दोघींना एका ठिकाणी खिळे मारून पॅक केलं. तिथला जो सपोर्ट झाला दोघांच्या मधला एकमेकांमधला तो आपला फिक्स्ड सपोर्ट झाला. तिथं काय होतं नो स्लायडेशन नो रोटेशन. म्हणजे तिथं काय होतं रोटेशन ही होत नाहीये आणि त्याचं स्लाइडिंग ही होत नाही. म्हणजे इट ऑफर्स अ 3 रिएक्शन. अलॉंग द एक्स ऍक्सिस डिस्प्लेसमेंट होत नाही म्हणून अलॉंग द एक्स ऍक्सिस, अलॉंग द वाय ऍक्सिस डिस्प्लेसमेंट होऊ देत नाहीये, त्याचबरोबर रोटेशन ही होत नाहीये. त्याला म्हणायचं 3 रिएक्शन्स. म्हणजे एक्स डायरेक्शनची रिएक्शन, वाय डायरेक्शनची रिएक्शन आणि रोटेशनची रिएक्शन. ह्या सर्व रिएक्शन्स ह्या तिथे येऊन जातात म्हणून त्याला आपण काय म्हणतो त्याला आपण फिक्स्ड सपोर्टला 3 रिएक्शन देतो असं आपण. फिक्स्ड सपोर्ट आणखी एखादं एक्झाम्पल सांगा बरं. इन एक्झाम्पल ऑफ अ फिक्स्ड सपोर्ट where we doesn't get rotation, we doesn't get a sliding. In example of fixed support, no rotation, no translation वाला. इलेक्ट्रिक पोल. राईट. इलेक्ट्रिक पोल जो आहे त्याला आपण ढकललं तर सहजासहजी ढकललं जात नाही हॉरिझॉन्टल डायरेक्शनला. त्याला आपण रोटेट करायचा प्रयत्न केला तर तो रोटेट होत नाही. खाली पुन्हा ढकलायचा प्रयत्न केला तर खाली ढकललं जात नाही. म्हणजे त्याचं स्लाइडिंग एक्स डायरेक्शनला होत नाही, वाय डायरेक्शनला होत नाहीये, किंवा त्याचं रोटेशनही होत नाहीये. मग तिथं जो सपोर्ट मिळाला त्याला ग्राउंडचा जो सपोर्ट मिळाला त्या इलेक्ट्रिक पोलला तो सपोर्ट म्हणजे फिक्स्ड सपोर्ट झाला. अनदर वन हे एक झालं. नेल इन्सर्टेड इन अ वॉल. खिळा ज्यावेळेस आपण भिंतीमध्ये मारतो किंवा एखादी खुंटी आपण जमिनीमध्ये रोवतो त्यावेळेस त्या खिळ्यासाठी जी भिंत आहे ती भिंत म्हणजे फिक्स्ड सपोर्ट आहे. सिमिलरली ग्राउंड इज अ फिक्स्ड सपोर्ट फॉर दी nail which we have inserted in a ground. Anyone else? Someone has tried. Tree. Exactly. For the tree, ground is a fixed support. असं कधी ऐकलंय का तुम्ही की जमीन म्हटली आज झाडाला नाही मी आज तुला इथून पुढे जाण्यासाठी मदत करणार आहे, मी तुला सपोर्ट देणारच नाही. इट ऑलवेज once again ब्रिजचे पोल. ब्रिजच्या पियर्स. ओके yes, bridge piers for the bridge they are also acts as a fixed support. No rotation, no translation. झाडासाठी जमीन
ब्रीजसाठी पियर म्हणजे आपण त्या कॉलमला आपण पियर्स म्हणतो. त्या पियर्स ज्या आहेत त्या काय आहेत तर त्या फिक्स्ड सपोर्ट आहेत. आपल्या मल्टी स्टोरीड बिल्डिंगला आरसीसी स्ट्रक्चरला रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट स्ट्रक्चरला जे कॉलम्स असतात दोज कॉलम्स आर ऑल्सो ऍज अ फिक्स्ड सपोर्ट. Okay, they are not allowing the structures to rotate or slide. This is about the supports and reaction. Next one is the free body diagram. So free body diagram is that sketch of a diagram, that sketch of any object or any body we can say, which is freed from all the contacting surfaces. सर्वच्या सर्व कॉन्टॅक्टिंग सर्फेसेस पासून ज्यावेळेस आपण ऑब्जेक्ट वेगळा करतो, आयसोलेट करतो, त्यावेळची तयार होणारी डायग्राम म्हणजे फ्री बॉडी डायग्राम. परंतु तिच्यावरती आपण ज्या वेळेस ऍक्टिव्ह आणि रिएक्टिव्ह फोर्सेस दाखवतो त्यावेळेसच तिला कम्प्लिटली आपण फ्री बॉडी डायग्राम असतो. फॉर एक्झाम्पल, आपण एखादा बॉल जमिनीवरती ठेवलेला आहे, फुटबॉल आहे जमिनीवरती ठेवलाय, तो इक्विलिब्रियम मध्ये आहे. आता आपल्याला त्याचा कॉन्टॅक्ट सरफेस काढायचा आहे, जमीन काढायची खालची, परंतु बॉल आहे त्या पोझिशनला आपल्याला दाखवायचा आहे. आपल्याला काय करावं लागेल मग? व्हॉट विल बी रिक्वायर्ड टू डू? त्या बॉलला आपल्याला खालून कधी टेकू द्यावा लागेल की नाहीये? तो टेकू म्हणजे काय? सपोर्ट झाला. तो सपोर्ट म्हणजेच काय असणार आहे? इट इज नथिंग बट द रिॲक्शन ऑफर्ड बाय द ग्राउंड. ज्या जमिनीने त्या बॉलला तिथं थांबण्यासाठी जेवढी रिॲक्शन दिली होती तेवढीच रिॲक्शन जर का आपण दाखवली, त्याला अपोजिट अप्लाय केली आणि जमीन सरफेस तिथं नाही असं अजून केलं तर त्या केसमध्ये पुन्हा एकदा तो बॉल आहे त्या कंडिशन मध्ये थांबणार आहे, राहणार आहे. That isolated view of a body is said to be a free body. Here I have shown over here. This is the ball having the weight W resting on a ground. आपल्याला जमीन काढायची म्हणजे, परंतु बॉल आहे त्या पोझिशनला थांबला पाहिजे. इक्विलिब्रियम त्याचं जे आहे, जी पोझिशन आहे त्या पोझिशन मध्ये ठेवायचं त्याला. तर आपल्याला काय करावं लागेल? वी विल बी रिक्वायर्ड टू अप्लाय अ रिॲक्शन on that ball at the contacting surfaces having magnitude equals to the weight of the ball. Karan, as per the Newton's third law, when the ball is resting on the ground is offering the reaction which is equals to the weight of the ball. तेवढीच रिॲक्शन आपण इथं दाखवली, तेवढाच टेकू लावला आपण इथं, तर तो बॉल पुन्हा एकदा जशी त्याची पोझिशन इथं होती तशीच पोझिशन इथं असणार आहे. त्या कम्प्लीट व्ह्यूला बॉडीच्या आयसोलेट केलेल्या, कशापासून आयसोलेट केलं म्हणजे रिकाम केलं, आपण मोकळं केलं. कशापासून केलं? कॉन्टॅक्टिंग सरफेस पासून. कॉन्टॅक्ट सरफेस पासून. राईट. आणि त्याच्यावरती आपण कोणकोणती फोर्सेस दाखवली? सेल्फ वेट अँड रिॲक्शन. सेल्फ वेट, रिॲक्शन किंवा आणखी कोणती ऍक्टिव्ह फोर्सेस असतील ती फोर्सेस दाखवली. तर त्या तयार होणाऱ्या डायग्रामला आपण फ्री बॉडी डायग्राम असं म्हणतो. In short, it is called as a FBD. Isolated view of a body. From whom we are isolating? From the contacting surfaces, showing all the active and reactive forces. Active force here, only weight is there. Reactive force is the reaction. That view is called as a free body diagram. Some of the cases I had shown over here. Smooth surface is there and स्पियर इज हेल्ड अगेन्स्ट दॅट बाय अ स्ट्रिंग. दोरी लावलेली, हा स्पियर आहे, दोरी बरोबर सेंटरला बांधलेली अशी, आणि हे त्या भिंत आहे समजा, भिंती बरोबर आपण काय केलंय, हा स्पियर ठेवलाय आणि दोरी तो जोडलेली आहे, वरती खिळा मारलाय, त्याच्याला पॅक केलेली आहे. त्याच्यामुळे काय झालंय, हा जो स्पियर आहे तो स्पियर बरोबर आहे त्या पोझिशनला थांबलाय. म्हणजे याचा अर्थ काय झाला की इथं जी वॉल आहे, जी भिंत आहे, त्या भिंतीने याला आतमध्ये नाही जाऊ दिलं इकडं. म्हणजे याने रिॲक्शन दिली भिंतीने. ती रिॲक्शन कशी असणार? या दोघांच्या कॉन्टॅक्टिंग सरफेसला परपेंडिक्युलर असणार. सरफेस कसा आहे? कॉन्टॅक्टिंग व्हर्टिकल आहे, रिॲक्शन येणार हॉरिझॉन्टल. त्याचबरोबर ह्या दोरीमध्ये फोर्स असणार, तो कसा असणार? टेन्साइल फोर्स असणार, तो वरच्या बाजूला असणार त्याच अँगलने. आणि याचं जे सेल्फ वेट आहे ते सेल्फ वेट ऑलवेज ऍक्टिंग टुवर्ड्स द सेंटर और टुवर्ड्स द ग्रॅव्हिटी, म्हणजे व्हर्टिकली डाउनवर्ड असतात. This is a complete view of a FBD of this sphere which is held against a wall. Another one is shown over here. इथं काय केलं आपण? हा ट्रप आहे समजा, आणि ट्रपामध्ये काय केलं आपण? हा स्पियर ठेवलेला आहे. कॉन्टॅक्ट सरफेस ए आणि बी आहे. ए आणि बी च्या ठिकाणी रिॲक्शन परपेंडिक्युलर येणार या दोघांना, आणि सेंटरची रिॲक्शन बरोबर डाउनवर्ड येणार.
दाखवलेत त्या सेंटर पॉइंट आर ए टू द राईट हँड साइड, कारण इथं फोर्स लागल्यामुळे काय म्हणतात स्पेअर खाली येणार, इकडे जाऊ देत नाहीये लेफ्ट साइडला, म्हणजे रिॲक्शन अपोजिट झाली राईट साइडला, आणि इथं खाली येऊ देत नाही म्हणजे रिॲक्शन वरती जाणार, आरबी वरती दाखवला, मग तिचा अँगल घेतला फक्त जो काही येईल तो. दिस इज अबाउट द फ्री बॉडी डायग्राम. दिस इज अनदर वन केस, रफ सरफेस, लॅडर आहे, रेस्टिंग अगेन्स्ट अ वॉल अँड अ हॉरिझॉन्टल सरफेस. जमीन आहे खाली अशी, एक एंड त्या लॅडरचं म्हणजे शिडीचं जमिनीवर ठेवलंय, आणि दुसरं जे एंड आहे त्या शिडीचं लॅडरचं ते अगेन्स्ट वॉल आहे, भिंतीला चिटकवलंय, आणि याच्यावरती उभा राहिलो आपण, तर काय होणार आहे, ही लॅडर जे खाली घसरणार, म्हणजे इथं जमिनीच्या ठिकाणी ही लेफ्ट साइड जाणार आणि भिंतीच्या ठिकाणी खाली घसरत येणार, परंतु सरफेस रफ आहे त्याच्यामुळे लगेच घसरणार नाहीये, म्हणजे इथलं फ्रिक्शनल फोर्स राईट साइडला येणार, इथं दाखवलेलं नाहीये, राईट साइडला राहणार, आणि इथलं फ्रिक्शनल फोर्स हे पर्टिक्युलरली अपवर्ड राहणार, आणि रिॲक्शन जे असणार त्या नॉर्मल, एक कुठली इथली कशी असणार, कॉन्टॅक्ट सरफेसला परपेंडिक्युलर म्हणजे हॉरिझॉन्टल येणार, आणि इथली कॉन्टॅक्ट सरफेसला परपेंडिक्युलर म्हणजे व्हर्टिकल येणार. आर ए आणि आर बी ह्या दोन रिॲक्शन झाल्या, आणि सेल्फ वेट हे बरोबर डब्ल्यू लॅडरचं, तर समजा आपण सेंटरलाच उभा आहे म्हणजे काय होणार, डब्ल्यू ऑफ अ लॅडर प्लस डब्ल्यू ऑफ अवर ओन, इट इज गोइंग टू ऍक्ट व्हर्टिकली डाउनवर्ड थ्रू द सेंटर पॉइंट. दिस इज अबाउट दी फ्री बॉडी डायग्राम. हे कॉम्प्लिकेटेड व्ह्यूज घेतलेलं आहे, वन अँड द सेम. द नेक्स्ट वन इज द लॅमिस थिरम. Whatever the three force principle we had seen, that is nothing but the Lami's theorem we can say. Lami's theorem मध्ये लॅमिसनी काय सांगितलं, if the object is in equilibrium under the action of three coplanar concurrent forces. त्यांनी काय सांगितलं होतं, if object is in equilibrium under the three coplanar concurrent forces. Forces कशी होती, concurrent होती, coplanar होती आणि तीनच होती, एकाच पॉइंट मधून जाणारी होती, एकाच प्लेन मधली होती आणि तिघ होती. जर का अशी तीन फोर्सेस त्या बॉडीवरती ऍक्ट झाली आणि जर का बॉडी इक्विलिब्रियमला असेल, नो रोटेशन नो स्लाइडिंग असेल, तर each of the force is a proportional to the sine of the angle between other two forces. म्हणजे काय, इथं हा ऑब्जेक्ट आहे, समजा पार्टिकल आहे, तीन फोर्सेस आहेत पी क्यू आणि आर, आणि अल्टरनेट अँगल जो आहे दोघांचा, सॉरी ऍडजस्टंट अँगल जो आहे एकमेकांमधला, तो पी आणि क्यू मधला अल्फा घेतलाय, सॉरी गॅमा आहे, क्यू आणि आर मधला अल्फा आहे, आणि आर आणि पी मधला बीटा आहे. तर पी इज प्रपोर्शनल टू साइन ऑफ अँगल बिटवीन अदर टू, म्हणजे कोणाकोणाचा, क्यू आणि आर ह्या दोघांमधला जो अँगल असणार त्याच्या साइन ऑफ द अँगलला पी प्रपोर्शनल असणार. म्हणजेच पी इज प्रपोर्शनल टू द साइन अल्फा, क्यू इज प्रपोर्शनल टू द साइन ऑफ द बीटा, अँड आर इज प्रपोर्शनल टू द साइन ऑफ द गॅमा. In other language we can say, and that ratio is always unity. That ratio, if you are comparing the ratio, is always unity. It means P by sin alpha equals to Q by sin beta is equals to R by sin gamma. This is the relation given by the Lami's theorem, by the Lami's. But there is to exist some limitations for the Lami's theorem. So limitations are, it is applicable only for the three forces. More than three forces we can't apply. Isn't it? It requires force system be a concurrent force system. It requires to have a force system as a coplanar. Other than जर का coplanar, non coplanar force system असेल, म्हणजे थ्री डायमेन्शनल सिस्टम तयार झाली, जिथं आपल्याला अँगल हा एका फोर्सचा अँगल आपल्याला दोन ऍक्सिस बरोबरचा घ्यावा, थिटा एक्स थिटा वाय थिटा झेड रेफरन्स बरोबर घेतलं तर त्या केसमध्ये लॅमिस थिरम हा आपल्याला अप्लाय करता येत नाहीये. Those are the limitations of the Lami's theorem. I am taking hurriedly. I am not going into the depth of that. Okay, already proof we have seen. So just what we have to remember here: if force system is in equilibrium, or if the object is in equilibrium under the action of three forces, then each of the force is directly proportional to the sine of the angle between other two. Q हा प्रपोर्शनल असणार आहे कोणाला, साइन ऑफ द अँगल, कोणाचा साइन ऑफ अँगल असणार, पी आणि आर मधला, म्हणजे क्यू इज प्रपोर्शनल टू द साइन ऑफ द बीटा. मग आर हा कोणाला प्रपोर्शनल असेल रे, आर कोणाला प्रपोर्शनल असेल, साइन गॅमा. साइन गॅमा, म्हणजे आर
प्रपोर्शनल असण्यासाठी जो अँगल आपण घेतला तो कोणत्या दोन फोर्सेस मधला घेतला? P and Q. P आणि Q. म्हणजेच आपण जो फोर्स घेणार त्या फोर्सला प्रपोर्शनल दाखवत असताना अँगल घेताना राहिलेल्या दोघांमधला घ्यायचा. म्हणजेच जर का आपण R घेतला तर शिल्लक राहिले P आणि Q, त्या दोघांमधला अँगल म्हणजे गॅमा. जर का आपण Q घेतला शिल्लक राहिलं P आणि R, त्या दोघांमधला अँगल राहिला बीटा. आणि जर का आपण P घेतला तर शिल्लक राहतो Q आणि R म्हणजे अँगल राहतो अल्फा. म्हणजेच P proportional to the sin alpha, Q proportional to sin beta and R proportional to the sin of the gamma. Okay, limitations: it is applicable only for the body is in equilibrium. Then it is not applicable for the parallel forces or non-concurrent forces, we can say. It requires to have the forces concurrent. It is not applicable for less than 2 forces or more than 3 forces. It is not applicable for the non-coplanar forces also. Okay, now we'll go for the questions those were asked in the GATE examination. This is the first one which was asked in GATE 2006. The question is like this. Firstly, I have cleared all the basics which was required for the solving the numericals of the questions those were asked in the GATE examination. If point A is in equilibrium, condition काय सांगितले बघा, point A is in equilibrium under the action of the applied forces. 3 forces ऍक्ट होत आहेत. TAB म्हणजे टेन्शन इन द स्ट्रिंग AB आहे, TAC म्हणजे टेन्शन इन द स्ट्रिंग AC आहे आणि 600 न्यूटन फोर्स आहे. हे तिघ जण ऍक्ट होत आहेत. म्हणजे 600 न्यूटन हा फोर्स त्या पॉइंटला लावलेला आहे आणि त्या पॉइंटला दोन साइडला दोन दोऱ्या लावलेल्या. A ते B हा एंड A आहे, A ते इकडे एंड B आहे, म्हणजे AB एक दोरी आहे आणि AC एक दोरी असं आपण अझ्युम करूया. ओके, आणि ह्या दोरींमधलं फोर्स आणि हा 600 न्यूटन ही कंबाईनली काय करतायत तर या ऑब्जेक्टला इक्विलिब्रियम मध्ये ठेवतायत. Then the values of tension TAB and TAC are respectively as per the figure shown below. First and most important thing is that by which way we will be able to find out the TAB and TAC. Lami's theorem. One of the thing is that Lami's theorem. Another thing is एक झाला Lami's theorem ने आपण सोडू शकतो, नो डाऊट. आणखीन एक वे असेल इथं, तो म्हणजे डायरेक्टली अनालिटिकल कंडिशन्स. इक्विलिब्रियमला आहे, कॉन्करंट फोर्स सिस्टम आहे, म्हणजे काय असणार रे? म्हणजे काय असणार? कॉन्करंट फोर्स सिस्टम इज इन इक्विलिब्रियम. सो व्हॉट आर द कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम? कंडिशन्स असतात ना इक्विलिब्रियमच्या. Summation fx 0. Summation fx 0 0 by using those two conditions. इथं आता अननोन किती मला सांगा बरं? How many unknowns are there? 2 unknowns. 2 unknowns means summation fx 0 summation fy 0. You will get easily the answer, or simply by the Lami's theorem. But for the application of the Lami's theorem, what we need to do firstly we need to consider the direction of the forces either coming to the point or going away from the point. Here the direction of all the 3 forces they have shown, they are going from the point, is there is no issue about. Next step is that we have to find out the angles between adjacent forces. प्रत्येक adjacent force मधला आपल्याला अँगल पाहिजे आहे. त्यांनी TAB आणि TAC मधला अँगल दिलेला आहे. किती दिलाय आपल्याला रे? TAB आणि TAC मधला अँगल what is the angle? 90. 90 degree. 90 degrees they had given us. Then between TAB and horizontal line x-axis they had given us a 60 degree. Then what will be the angle between TAB and 600? हा अँगल किती असेल मग? आपल्याला हा अँगल काढावा लागेल की नाही पूर्णपणे? 150 म्हणजे 90 हा 90 आपला प्लस 60 150 झाला. So this is a 150. एक मिनिट, I'd like to go for marking over that. So this angle now we got as a 150. 150 कसा आला तर 90 degrees plus 60 degrees.
90 plus 60, and that is equals to 150 degrees. Similarly, we have to find out the angle between TAC and 600. हा अँगल काढायचा आपल्याला. किती झाला हा अँगल? 120. कसा आला रे बाळा? अगदी बरोबर आहे. कसा आला? 360 मधून मायनस केलं. Okay, great. If you subtract directly from 360, you will get. म्हणजे काय करायचं आपल्याला? 360 is equals to काय काय आपल्याला वजा करावं लागेल? सॉरी हा ओके चलो हा 360 is equals to ते किती आपलं 150 आहे बरोबर आहे का? एक अँगल 150 आहे प्लस दुसरा किती आहे 90 आहे प्लस समजा तो आपल्याला जो माहित नाहीये त्याला आपण ए असं म्हणूया. एक पॉइंट देतील समजा आपण एक्स म्हणूया त्याला. कोणाला म्हणतो मी एक्स बघा याला मी एक्स म्हणतोय याला हा अँगल आपला एक्स म्हणतोय. सो गेट द एक्स देन. So you will get x is equals to किती झाले म्हणते तुम्ही 120. 120. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत काय आहे? बाय सेकंड वे इफ विल गो फॉर एक्सटेंडिंग दिस हॉरिझॉन्टल लाईन. ही लाईन मी एक्सटेंड केलं बरोबर आहे का? हा y ऍक्सिस मी एक्सटेंड केला. हा 90 डिग्री आहे बरोबर आहे का? हा 60 म्हणजे हा किती झाला रे? हा 30 झाला. मग हा किती झाला? इकडचा इथून ते 60 झाला. हा टोटल 90 असणार की नाही? 90 मधनं 60 गेला की किती शिल्लक राहिला? 30 शिल्लक राहिला. हा 30 आणि हा 90 टोटल किती झाला? 120 डिग्रीज बरोबर. नाव गो फॉर द ऍप्लिकेशन ऑफ लॅमिस थिअरम. सांगा पहिला मग लॅमिस थिअरम सांगा काय लिहितो? सर का TAB upon AB upon sin 120 is equal to sin 120 is equals to TAC upon sin 150 AC upon sin of 150 ना हाँ is equal to 600 upon sin 90. 600 Option A is correct, sir. sin 90. Just solve it now. Option A is correct. पहिला आपण सॉल्व करूया. TAB is equal to पहिले कोणतं पेअर घेता सांगा? फर्स्ट पेअर विल गो फॉर which pair you want to go for firstly? TAB. Okay. TAB upon sin 120 is equal to 600 upon sin 90. Okay, this pair you want to go for firstly. बरोबर आहे का? Okay. Yes, sir. So I'd like to go for here. TAB upon sin of 120 is equals to 600 upon sin of 90. Sin 90 is 1. बरोबर आहे? What you will get? TAB is equals to sin of 120 into 600. तो काय केला आपण आता? हा जो sin 120 होता इकडं तो इकडे घेतला. sin 91 झाला. बरोबर? So what is the magnitude here? TAB is equals to 519.61. 519.61. बाकीचे विद्यार्थी आन्सर बरोबर आहे का म्हणून बघा 519.61. Yes, sir. इज इट करेक्ट? न्यूटन. Yes, sir. ना तरी पहिली पेअर त्याच्यामध्ये आपल्याला TAB मिळाला. दुसरा कोण पाहिजे? TAC पाहिजे. गो फॉर TAC and 600. I have to consider that TAC upon sin of 150 is equals to 600 upon sin 90. Sin 90 म्हणजे 1 असणार आहे. But I will go for that. Then TAC is equals to sin 150 त्या साइडला जाईल तो sin of 150 into 600. So what is the magnitude? 300. 300. 300.
100 पॉइंट काय येते का? No, sir. Okay. So now we have to check the option which one is correct. 519.6 आपल्याला पॉइंट मध्ये दिलेलं नाहीये, राऊंड अप करायचं. 0.6 इकडे घेतला म्हणजे 9 चा काय होणार 10 होणार, म्हणजेच काय होणार 520 होणार आणि 300. सो ऑप्शन ए इज करेक्ट. अंडरस्टूड अबाउट दिस वन? Yes, sir. Okay. Now Yes. we'll go for the next one. Just a minute. This is the next one. It was asked in GATE 1997. A mass of 35 kg is suspended from a weightless bar AB. AB is a weightless bar. Okay. 35 kg mass is suspended over here. This is a pin. Okay. Which is suspended by a cable CB. म्हणजे AB हा बार आहे आणि CB म्हणजे पॉइंट C इथं आहे. CB ते मास M ही केबल आहे. ह्या केबलचा एक एंड C ला जोडलंय आणि दुसरं एंड हे मासला जोडलंय आणि ती दोरी काय केली आपण B च्या ठिकाणी एक नेल आहे समजूया आपण असा किंवा पुली आहे तिथं फ्रिक्शनलेस वेटलेस पुली आहे त्या पुलीवरून दोरी पास केलेली आहे. ओके. बाय अ केबल CB अँड pinned at A. याच्या ठिकाणी पिन केली as shown in figure below. The pin reaction at A on the bar AB are आपण काय विचारले त्यांनी की याच्या ज्या रिएक्शन असणार आहेत A च्या ठिकाणच्या रिएक्शन विचारले आपल्याला. कधी ज्यावेळेस मास M हे 35 kg आहे. 35 kg is the mass of this particular ऑब्जेक्ट. M is a 35 kg. काय केलंय एक रॉड आहे असं हॉरिझॉन्टल रॉड आहे वेटलेस रॉड आहे पिन केलेला आहे पॉइंट ए ला. ओके. बी च्या ठिकाणी एक पुली लावलेली आहे आणि त्या पुली ही वेटलेस आणि फ्रिक्शनलेस आहे म्हणजे नो लॉस ऑफ एनर्जी आहे इझिली रोटेट होणार आहे. त्या पुलीवरून एक दोरी पास केली आहे जिचं एक टोक सी च्या ठिकाणी जोडलं आहे आणि दुसरं टोक हे M ह्या मासला जोडलेलं आहे. त्या मासचं मॅग्निट्यूड 35 kg आहे. जर का मास असं या पुलीवरून सोडलेला असेल तर ए च्या ठिकाणी येणारी रिएक्शन काय असेल कारण ए आणि सी च्या ठिकाणी आपल्याला इथं हिंज सपोर्ट आहे पिन केलेला आहे म्हणजे हिंज सपोर्ट आहे पाठीमागे भिंत आहे आणि भिंती ठिकाणी बीच्या ठिकाणी लावून त्याला पिन केलेला आहे. तर ए च्या ठिकाणी रिएक्शन्स किती असतील आणि त्यांची मॅग्निट्यूड किती असतील. आता पहिला प्रश्न असा की सपोर्ट हा हिंज आहे. सपोर्ट हा हिंज आहे म्हणजे किती नंबर ऑफ रिएक्शन असतील रे 1 2 3 2 रिएक्शन असणार बरोबर आहे का. एक्स आणि वाय डायरेक्शनला त्या दोन्ही रिएक्शन असणार. ओके. आता त्या दोन्ही रिएक्शनचं आपल्याला मॅग्निट्यूड काढायचं. कसं काढणार बरं हाव यू विल प्रोसीड. 2 मार्क्सला क्वेश्चन विचारलेला असतो आपल्याला हा. व्हॉट विल बी रिक्वायर्ड टू डू. पहिला माझा प्रश्न आहे ए च्या ठिकाणी येणारी जी रिएक्शन असेल ती रिएक्शन कोणत्या साइडला असेल लेफ्टला असेल राईटला असेल अप असेल डाऊन असेल. राईटला Right side. राईट साइडला असेल. ओके ग्रेट. सो नाउ हाऊ टू फाइंड आउट द मॅग्निट्यूड ऑफ दॅट. बी फास्ट वी हॅव टू बी इन टाइम. बोला कसं काढणार होता रे. मुवमेंट घ्यायचं अबाउट ए. अबाउट ए ला मोमेंट घेतलं तर काय मिळेल तुम्हाला. एक अननोन भेट कोणता अननोन भेटणार तुम्हाला. ए च्या ठिकाणी मोमेंट घेतलं तर इथली जी रिएक्शन असेल समजा आपण एक्स आणि वाय ला रिएक्शन असं अझूम केलं तर दोन्ही रिएक्शनचं मॅग्निट्यूड 0 होणार. आर एक्स आर वाय. Yes, sir. बरोबर आहे की नाही. त्यासाठी काय करावं लागेल
आपल्याला पहिला जॉईंट बी घ्यावा लागेल, बरोबर आहे का? जॉईंट तर बी ला मोमेंट बी ला मोमेंट घेतलं, ओके ग्रेट. हा बी ला मोमेंट घेतलं तर काय होईल रे? व्हॅल्यू ऑफ वन अननोन. बरोबर आहे. आता दुसरा प्रश्न माझा, एक्स डायरेक्शनला असणारी रिएक्शन आपल्याला काढायची, बरोबर आहे की नाही? एक्स डायरेक्शनला आणि वाय डायरेक्शनला असणारी रिएक्शन काढायची, परंतु माझा प्रश्न असा आहे, इथं वाय डायरेक्शनला रिएक्शन येईल का? येईल की नाही येईल, पहिला प्रश्न माझा. व्हॉट डू यू थिंक? नो सर. परंतु जर का आपण मोमेंट बी ला घेतली, सपोर्टला व्हर्टिकल एक रिएक्शन येणार आणि सपोर्टला हॉरिझॉन्टल एक रिएक्शन येणार. ए च्या ठिकाणी, परंतु आपण इथं मोमेंट जर का घेतलं बी च्या ठिकाणी, तर इथले 2 अननोन आणि सी च्या ठिकाणचे 2 अननोन, 4 अननोन होतात. वी कांट प्रोसीड. आपण जास्तीत जास्त 3 अननोन सॉल्व्ह करू शकतो, कारण जास्तीत जास्त कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम आपल्याकडे 3 आहेत. सो व्हॉट यू विल डू, विल गो फॉर द मेथड ऑफ जॉईंट. काय करायचं मेथड ऑफ जॉईंटने? पॉइंट बी ला जर का आपण मोमेंट घेतलं, पॉइंट बी पहिला घ्यायचा, जॉईंट बी घ्यायचा. जॉईंट बी ला काय येईल आपल्याकडे? हा समजा आपला एक्स ऍक्सिस आहे, दिस इज अवर वाय ऍक्सिस, वाय ऍक्सिस, एक्स ऍक्सिस. वाय ऍक्सिसला आपलं काय आहे? वेट आहे. W इज इक्वल्स टू mg, बरोबर आहे का? दिस W विल बी इक्वल्स टू m इंटू जी, म्हणजेच 35 इंटू 9.81, 35 इंटू 9.81 झाला, बरोबर? यू विल गेट द वेट हिअर. त्याचबरोबर आता आपण जॉईंट रिकामा करतोय, म्हणजे आपण काय करतोय? हा पोर्शन कट केलाय असा. हा मग काय येणार? हा तुमचा इन्क्लाइन मेंबर येणार, ही दोरी आहे, तिच्यातलं टेन्शन असणार, त्याला मी टी असं म्हणतो. त्याचा अँगल आपल्याला काढावा लागेल, इथला थीटा जो काय आहे तो. आणि दुसरं म्हणजे कोण असणार आहे? तर तुमचा हा मेंबर असणार आहे, बरोबर आहे का? या मेंबर मधलं जे फोर्स आहे जॉईंटला इक्विलिब्रियम आणण्यासाठी बरोबर राईट साईडला असायला पाहिजे आहे. त्याला मी ए बी असं म्हणतो, किंवा ह्याला आर किंवा याला बी ए म्हणावं लागेल, आपल्याला एफ बी ए म्हणावं लागेल, फोर्स बी ए. सो पहिला काय करायला आपल्याला? अँगल थीटा काढावा लागेल. सो हा विल गेट द अँगल थीटा. हा अँगल काढायचा आपल्याला, कसा काढणार आहे? अँगल थीटा हा विल गो फॉर रोल नंबर 16. ऋतुजा कसा काढणार आहे बाळा अँगल थीटा? अँगल थीटा कसा काढणार अँगल थीटा? हा एनीवन, हा अरे बोला पटपट. थीटा अँगल कसा काढणार तुम्ही? tan theta ने. टॅन थीटा. अपोजिट साइड मध्ये आपल्याला 125 आहे, ऍडजस्टंट साइड मध्ये आपल्याला 275 आहे. गो फॉर टॅन ऑफ द थीटा. टेक डायरेक्टली मॅग्निट्यूड ऑफ थीटा. Here the angle will be equals to tan theta is equals to opposite side 125 upon adjacent side 275. Okay, so theta is equals to how many degrees? अरे किती येतोय? Opposite side is 125 millimeter, adjacent side is 275 millimeter. So theta will be equals to tan inverse of 125 by 275. What is the magnitude? 20.44. 4.44. 24.44 degrees मिळाला. ओके, नाउ अँगल इज नोन टू यू. अँगल तुम्हाला कळाला आता. आपल्याला पाहिजे कुठला फोर्स? इकडचा पाहिजे बी ए, बरोबर आहे का? Firstly, go for summation Fy as usual. You will get
the magnitude of a tension T. So I'll have to go for F A summation F y is equals to 0. Okay, do faster. Summation F y 0. कोण कोणी सांगा समेशन F y मध्ये आता कोणकोणती प्रोसेस येतील समेशन F y मध्ये? mg प्लस mg म्हणजे मी डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करतो 35 इंटू 9.81. पॉझिटिव्ह येणार की निगेटिव्ह येणार हे? पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह येणार. व्हर्टिकली डाऊनवर्ड आहे. नेक्स्ट फोर्स कोण असेल रे? मायनस टी साइन थीटा मायनस की प्लस टी साइन थीटा? टीचा कॉम्पाउंड रिझॉल्व केल्यानंतर वरती जाणार म्हणजे प्लस येणार. सो प्लस टी साइन अँगल किती आपला 24.44 इज इक्वल्स टू 0. इक्विलिब्रियम आहे. So tell me the magnitude directly for a T. What is the magnitude for a tension T? You will get the plus sign here. T is equals to sine 35 into 9.81 divided by sine of 24.44. Is it 8 to 9.868? बराबर येते का तेवढं ते? 8 to 9.87. Is it correct? Yes, sir. 8 to 9.87 Newton. Now we got the T. Go for summation fx. You will get a BA directly. fx is equals to 0. काय काही त्याच्यामध्ये BA minus T cos 24. I will write here. Force F BA positive येईल minus टेंशन T चं मॅग्निट्यूड आपल्याला माहिती आहे 8 to 9.87 cos of angle 24.44 is equals to 0. What is the magnitude for FBA? Therefore force FBA म्हणा किंवा BA म्हणा काही म्हणा त्याला is equals to तर फक्त डिवाइड करावं लागेल आपल्याला divided by cos of 24.44. Is it 911? सेवन 55.50 755.50 50 50 50 This is a FBA, isn't it? Now come to the point A now. तर A च्या ठिकाणी या इकडं. तर A च्या ठिकाणी जर का आपण बघितलं तर हा ही वॉल आहे बरोबर आहे का? इकडे ही वॉल आहे आणि वॉलच्या ठिकाणी C आणि A हे दोघं जॉईंट आहेत. A च्या ठिकाणी एक रिएक्शन एक व्हर्टिकल एक हॉरिझॉन्टल आहे बरोबर. एक व्हर्टिकल